काय काय झालं फोन आलं पण मला बहुतेक ट्यूसडेला क्लासला जमणार कारण मुंबईत NMI हां तुझी टेस्ट आहे ना त्या ओके सो शॅल वी स्टार्ट नाउ. तर आता एक्झॅक्टली 2 weeks फ्रॉम टुडे यू विल बी गिविंग युअर फर्स्ट नाटा अटेम्प्ट. सो त्यासाठी तुमची जी प्रिपरेशन आहे तर ती आता आपल्याला थोडीशी रॅम्पअप करायची. रॅम्पअप याचा अर्थ वी आर सपोज टू बी मोर फोकस टुवर्ड्स द एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू रादर दॅन जस्ट गेनिंग नॉलेज. कारण गेनिंग नॉलेज हा एक पार्ट असतो आणि दुसरा पार्ट असतो दॅट इज प्रिपरेशन फॉर एक्झाम. आणि एक्झाम इज अ व्हेरी डिफरंट सीन ऑल टुगेदर. ठीक आहे, जेव्हा तुम्ही त्या एक्झाम हॉलमध्ये असतात तेव्हा तुमच्यावरती सम काइंड ऑफ प्रेशर इज देअर, अननोन प्रेशर, आणि ते तुम्हाला आत्ता नसतं. आत्ता तुम्ही त्या प्रेशर झोनमध्ये नाही आहात. तर तिथे काय होतं की तुम्हाला माहिती असलेल्या गोष्टी पण तिथे चुकू शकतात जस्ट बिकॉज ऑफ दॅट प्रेशर. सो वी नीड टू बी सो कॉन्फिडंट अबाउट अवर आन्सर की तुम्ही कॉन्फिडेंटली खोटं सांगायला पण तयार पाहिजे. की जरी तुम्हाला असं वाटलं की एखादं एक आपलं उत्तर चुकतंय, स्टील बी व्हेरी कॉन्फिडंट आणि जस्ट आन्सर समथिंग. ही सवय तुम्ही आत्ता लावा, काही ना काहीतरी आन्सर करायचं. डोंट रिमेन ब्लँक किंवा नुसतं शांत राहायचं. दॅट विल नॉट हेल्प. ओके, सो आता 2 weeks मध्ये तुम्ही काय काय प्रिपरेशन करायची. तर असे बेसिकली जे काय स्टडी मटेरियल आम्ही तुम्हाला दिले तर ते वाचायचं. टेस्ट ज्या आपल्याला जर संडेला असतील त्या करायच्या. अँड यू हॅव टू रीड अबाउट द जनरल अँड करंट अफेअर्स आता जे चालू आहेत इंडिया अँड अक्रॉस द वर्ल्ड. राईट, सो तेवढं जरी तुम्ही केले आणि त्या स्टडी मटेरियलमधले फोल्डर्स सगळे सॉल्व्ह केले आणि प्रिव्हियस इयर्स नाटा पेपर्स आम्ही तुम्हाला ह्या वीकमध्ये देणार. सो बाय संडे आय विल शेअर ऑल द पेपर्स विथ यू. राईट, सो ते पण तुमच्याकडे असतील. तर 2 weeks मध्ये फक्त तुम्हाला एवढं करायचं, सगळे पेपर्स एव्हरी पेपर यू हॅव टू सॉल्व्ह ॲटलीस्ट 500 टाइम्स. सो एवढ्या वेळेला तुम्ही प्रिपेअर करायचं. सो दॅट क्वेश्चन टाईप शुड बिकम युअर सेकंड नेचर. सो तुम्हाला तो क्वेश्चन समोर आला की इट वोंट बी एनिथिंग न्यू फॉर यू. की तुम्हाला माहितीच आहे की ऑलरेडी असा क्वेश्चन येणार आहे आपल्याला, की कुठला तरी डिझाईन प्रिन्सिपल आहे फॉर एक्झाम्पल, आणि त्यामधले 4 मोस्ट इम्पॉर्टंट डिझाईन प्रिन्सिपल आयडेंटिफाय करायचे. तर मग यू मस्ट हॅव सॉल्व दॅट क्वेश्चन सो मेनी टाइम्स बिफोर की दॅट क्वेश्चन विल नॉट बी न्यू फॉर. तर असे आपल्याला प्रिपरेशन करून जायचे. 2 weeks इज अ गुड इनफ टाइम. 13 days इज गुड. लकीली आता ड्रॉइंग टेस्ट नसल्यामुळे तुम्हाला तो एक खूप मोठा बर्डन तुमच्यावरून गेलाय. कारण ड्रॉइंग टेस्ट ज्या वेळेला असायची तर त्यावेळेला वी यूज टू प्रिपेअर फॉर बोथ ड्रॉइंग एज वेल एज ॲप्टिट्यूड. मग दॅट ते वुड बी मोर चॅलेंजिंग. कारण की ड्रॉइंगमध्ये सगळ्यांना ॲप्टिट्यूड असतो असं नाही, काही काहींना असतो, काही काहींना नसतो. सो ज्यांना नाही आहे त्यांचा लॉस व्हायचा, कारण की ड्रॉइंगचा मेजर कंपोनंट असतो. 125 मार्क ड्रॉइंगला होते. ज्यांना ड्रॉइंग यायचं नाही ते जायचं, त्यांना काही मार्क्स मिळायचे नाही. सो दिस इज अ बेटर थिंग फॉर यू की तुम्हाला चान्स आहे की 165 किंवा 170च्या वर जाण्याचा चान्स आहे. कारण ऑनलाईनला कसं आहे की दिस इज टोटली असं ऑब्जेक्टिव्ह टाईप. सो म्हणजे हिअर द कॉम्प्युटर कॅनॉट जज की हे आन्सर अजून कुठल्या वेगळ्या प्रकारे दिलं असतं, असं काही त्याच्यात नाही आहे. सो इधर द आन्सर इज राईट ऑर रॉंग. ड्रॉइंगमध्ये कसं असतं की सब्जेक्टिव्ह आहे. मला एखादं ड्रॉइंग चांगलं वाटेल, मॅमला वाटेल तर त्याला अजून इम्प्रूव्हमेंट करायला लागतं. शी माइट गिव्ह लेसर मार्क्स, आय माइट गिव्ह मोर मार्क्स किंवा वाईस वर्सा. सो त्याच्यामध्ये ते पूर्ण सब्जेक्टिव्ह मॅटर होऊ शकतो. पण इथे कसं आहे, सो इफ यू गेट द आन्सर राईट यू गेट द मार्क्स. सो देर इज अ चान्स की तुम्हाला 200 out of 200 ही मिळू शकतात थिओरेटिकली स्पीकिंग. तर सगळीच आन्सर एखाद्याने बरोबर दिली तर मिळणार त्याला, नाही नाही. सो आपला एम पाहिजे की वी नीड टू क्रॉस मिनिमम 150 तर क्रॉस करायलाच पाहिजे आपल्याला. कारण की सो ॲज आय टोल्ड यू की ॲडमिशनसाठी तेवढा स्कोर लागतो, मेरिट स्कोर. ठीक आहे, आता काल आपलं आर पर्यंत सॉरी पी पर्यंत कम्प्लीट झालं होतं. आर्किटेक्चरल टर्म्स. नाउ विल बी स्टार्टिंग विथ आर टुडे.
and we'll be finishing this today. And we'll be also looking at certain logos. काल तुम्हाला एक लोगोची असाइनमेंट दिली होती, स्टडी करून घ्या. तर त्या assignment मध्ये ना मारुती सुझुकीचा जे लोगो होता त्यांनी सांगितलं मला की 2 वेगळे लोगोज सापडले. तर ते अर्लियर ऑन दोज 2 कंपनीज वेअर टुगेदर. नाव मारुती डझंट एक्झिस्ट. देयर इज ओनली सुझुकी. हो, पण एक मारुतीमध्ये हां. 3 ओके, ते 3 बिल्ड काइंड ऑफ आहेत की 4 आहेत? ते आता बघायला लागेल आपल्याला. सो टुडे विल बी सीइंग ऑल दोज लोगोज वन बाय वन. ऑटोमोबाईल कॅटेगरी आणि लोगो रिबॉकचं पण गुगलवर प्रेझेंट म्हणजे 2 जागी वेगळे वेगळे 2 आहेत त्यांचे लोगोज. एक तो जुनावाला होता आणि आता एक लेटेस्ट वाला. हा, तर मग काही जागी हा जुना दिलाय तो लेटेस्ट दिला, काही जागी उलटा. नाही, पण आता जे तुम्हाला दिसतं ब्रँड म्हणून ऑन द बॉक्सेस किंवा ऑन द शूज, so that you have to consider as the latest logo. So best way is to put that say particular item on Amazon and check की काय लोगो दिसतो. ते सगळ्यात चांगलं. खरंच घ्यायचे नाही, विंडो शॉपिंग, व्हर्च्युअल विंडो शॉपिंग. आता फर्स्ट वर्ड इज दिस वन, दॅट इज रेक्टिलिनियर. सो रेक्टिलिनियरचा अर्थ काय की स्ट्रेट लाईन्स किंवा राईट अँगल्स मध्ये ज्यावेळेला बनलेला असतो एखादी गोष्ट, त्यावेळेला आपण त्याला रेक्टिलिनियर म्हणतो. सो इट इज अपोजिट ऑफ कर्व्हिलिनियर. तर हे पण एक नोट डाऊन करा. इट इज अन अँटोनिम ऑफ कर्व्हिलिनियर. कर्व्हिलिनियर मीन्स कर्व्ड लाईन्स, रेक्टिलिनियर मीन्स स्ट्रेट लाईन्स. कर्व्हिलिनियरमध्ये आर्चेस वगैरे. हो, कर्व्हिलिनियर मध्ये ते सगळं आहे. आणि रेक्टिलिनियर डिझाईन म्हणजे याचा अर्थ की स्क्वेअर, रेक्टँगल किंवा असं जर कुठलं डिझाईन असेल तर इट विल बी रेक्टिलिनियर. सो मोस्ट ऑफ द डिझाईन्स विच यू सी अराउंड आर रेक्टिलिनियर. ओनली फ्यू आर कर्व्हिलिनियर. And the next term is Renaissance. Renaissance architecture was the design style of a period of European revival. So that was the period when the European architecture got flourished. So much of the style was inspired by classical architecture. Now you already know what is classical. So we have seen the Greek and Roman architecture already. So the characteristics of Renaissance architecture focused on the proportions in search of a perfect beauty. So proportions inside the building, proportions of the building from outside. तर याच्यावरती मेन फोकस होता. They studied the human body in comparison to the buildings and attempted to create a perfect work through integration of architecture, art and sculpture. So most of the Renaissance architecture तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला एक एक्झाम्पल म्हणून I will show today what is Renaissance architecture. So that you will understand what we are talking. Something like this. क्लासिकल स्टाईल वरनच जसे ते सगळं इन्स्पायर होऊन केलेल्या बिल्डिंग्स आहेत. फक्त त्यांनी काय केलंय की खूप डिटेल असं ऑर्नामेंटेशन किंवा थोडे ह्युमन फिगर्सनी त्या बिल्डिंगचं प्रपोर्शन दाखवायचा प्रयत्न केला. किंवा ही बिल्डिंग फॉर एक्झाम्पल. सो दिस इज ऑल पार्ट ऑफ रेनिसॉ आर्किटेक्चर. किंवा त्यांचे डोम्स तुम्ही जर बघितले आतून तर मग पेंटेड किंवा स्कल्प्टेड असे तुम्हाला दिसतील सरफेसेस ऑफ द डोम्स फ्रॉम इंटिरियर. So next is rib vault. The rib vault is a type of vault made up of cross diagonal arches, like a rib that look like ribs. हे जे दिसत आहेत तुम्हाला क्रॉस डायगोनल आर्चेस हे रिब सारखे दिसत आहेत. Rib vaults are extremely popular structural ideas found throughout many styles. So वेगवेगळ्या आर्किटेक्चरल स्टाईल्स मध्ये तुम्हाला हे रिब vaults दिसतील. तर आपण आतापर्यंत कुठले कुठले टाइप्स ऑफ वॉल्ट्स बघितले. फर्स्ट वन वॉज बॅरल. अजून कुठला बघितला? ग्रॉइन वॉल्ट होता. आणि आता हा तिसरा वॉल्ट बघितला. इट इज अ रिब वॉल्ट. व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन ग्रॉइन आणि रिब? ग्रॉइनला कसं असतं की हे कनेक्टेड नसतं. ठीक आहे, चार बाजूला आर्चेस आणि मध्ये असा एक हॉरिझॉन्टल पोर्शन असतो लाईक अ बॅरल आणि मग ते कनेक्टेड असतं. सो दोज आर कॉल्ड the groin arches, sorry, groin vaults, and these are called rib vaults.
So will you be able to distinguish between groin and rib? The rib vault is type of vault made up of cross diagonal arches. हेच आहे. Okay, next is Romanesque. Romanesque ही पण एक architectural style आहे. So it is popular for a range of time in medieval Europe. The style is similar to Roman and Byzantine architecture. So Byzantine architecture चं परवा आपण एक एक्झाम्पल घेऊ. That was Hagia Sophia. तर ह्याची आणि त्याची स्टाईल बऱ्यापैकी सिमिलर आहे. रोमॅनिस्क आणि त्या हॅगिया सोफियाची स्टाईल खूप सिमिलर आहे. Byzantine architecture and feature characteristics of both, including round arches, groin vaults, and plenty of art and sculpture. So आता तुम्हाला एक आयडिया येईल काय ते म्हणतात. ह्या सगळ्याचं कॉम्बिनेशन त्या बिल्डिंग्स मध्ये आहे रोमॅनिस्क. Now next is screen. So in architecture, a screen is a facade element that is often partially transparent or porous. So what is a facade? It is the face of a building. Front face of a building is called facade. So that is a screen. Screen चा अर्थ तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे काय असतो. This is a projector screen. किंवा तुम्ही समजा मूवी थिएटर मध्ये गेलात तर तिथे एक स्क्रीन असतो. त्या टाईपचा स्क्रीन बिल्डिंगच्या समोर असतो. So that can be transparent. So transparent because we want to allow the light to pass or air to pass. So that's why it can be porous. So screens can be so here can be a masonry wall of a specific masonry unit, rain screen system or similar screen-like system. So तुम्हाला मी दाखवतो काय असतं ते. You will understand it. Screens used in buildings. Something of this sort. These are called screens. हे जे दिसतात कोरस म्हणलं होतं. फ्रँक वगैरेचं एक हे आहे स्ट्रक्चर आहे मला आता नाव नाही. मग त्याच्यात असं एक अशी बिल्डिंग अशी थोडी वाकडी आणि त्याच्यावर ग्लास आहे म्हणजे विंडोज आहेत मागे आणि समोरून ग्लास आहे. तर ते पण हेच येईल. करेक्ट, ते पण स्क्रीनच आहे तो प्रकार. सो एनिथिंग विच इज say over and above the main building element at the exterior will be called as a screen. Architectural terms च्यात माझा जे आहे. Correct. So did you understand? Screen means what? The outer face of a building. Masonry wall याचा अर्थ काय? So that can also be a brick or stone wall. Brick screen पण असू शकतो. Section means it is an important architectural drawing that allows to cut through a building and see what it looks like inside. आता तुम्हाला प्लॅन मध्ये काय दिसतं? लेंथ आणि विड्थ दिसते, टॉप व्ह्यू दिसतो, लेंथ विड्थ. सेक्शन मध्ये तुम्हाला काय दिसतं की त्या बिल्डिंगची हाईट किती आहे. So this drawing is important because it allows us to view what we could never have seen in real life. And it allows us to understand the relationship between different programs or the materials. How two different materials are connected together. हे तुम्हाला सेक्शन मधून समजतं. सो हे अंडरस्टँडिंग आणि एक्सप्लेनेशन दोन्ही करता हे वापरतात सेक्शन. सो तुम्ही जर कुठलाही बुक बघितलं आर्किटेक्चरल बुक विच इज रिलेटेड टू टेक्नॉलॉजी हे जास्ती करून किंवा मग डिझाईन, तर त्यामध्ये सेक्शन्स तुम्हाला दिसतीलच प्रत्येकाचे. तरच तुम्हाला ती बिल्डिंग इन टोटॅलिटी समजते. अदरवाईज तुम्हाला नुसतंच एन्व्हलप समजेल त्या बिल्डिंगचं एन्व्हलप, किंवा प्लॅन बघितला तर फक्त तुम्हाला स्पेशल अरेंजमेंट करेल पण आतून हाईट्स किती आहेत, सो त्याला काही मेझनाईन फ्लोर्स आहेत का, किंवा हे सगळं तुम्हाला लॉफ्ट्स आहेत का, तर हे सगळं तुम्हाला सेक्शन मधून समजेल. सो सो एनी वर्किंग ड्रॉइंग प्लॅन काय झालं हॉरिझॉन्टल कट इन द बिल्डिंग, सेक्शन काय होईल व्हर्टिकल कट इन. येस, व्हर्टिकल कट होईल. सो एनी आर्किटेक्चरल सेट ऑफ ड्रॉइंग जे तुम्ही इश्यू करता साईटवरती फॉर द कन्स्ट्रक्शन विल ऑलवेज हॅव दीज ॲस्पेक्ट्स इन. प्लॅन असतो, फ्लोर प्लॅन. दुसरं असतं असे दॅट इज कॉल्ड एज अन एलिव्हेशन. एलिव्हेशन्स म्हणजे नुसतंच बाहेरून कसे दिसणार एवढंच. थर्ड इज सेक्शन आणि फोर्थ इज गोइंग टू बी कट व्ह्यूज.
किंवा मग आयसोमेट्रिक. हे सगळे तुम्ही सेट म्हणून जर एखादा दिला तर मग त्याला समजेल की एक्झॅक्टली ती बिल्डिंग कशी बांधायची. नुसताच प्लॅन दिला तर काहीतरी वेगळंच तयार होईल. हो, दाखवतो ना. आय विल शो यू एक्झाम्पल ऑफ सेक्शन, बिल्डिंग सेक्शन. हाऊ इट लुक्स. दिस इज व्हॉट सेक्शन मीन्स. सपोज एक समथिंग लाईक अ कॅथेड्रल किंवा अशी एक बिल्डिंग आहे. तर हे आता जमिनीच्या खाली पण काहीतरी आहे. सो इट माइट बी अ सेलर किंवा बेसमेंट किंवा काही असू शकेल, सेमी ग्राउंड फ्लोअर. तर ते तुम्हाला प्लॅनमध्ये नाही दिसणार, ते प्लॅनमध्ये समजणारही नाही. नाही, एलिव्हेशनमध्ये नाही दिसणार, कारण की एलिव्हेशनमध्ये तुम्हाला ग्राउंड लेवलच्या वरचं दिसतं. सेक्शनमध्ये तुम्हाला सगळंच दिसतं, अप टू द फाउंडेशन, एव्हरीथिंग विल. आता हे तुला दिस इज अ कट व्यू. तर हे पण मागच्या वर्षी मॅच द फॉलोइंगला आलं होतं. व्हॉट दे हॅड आस्क्ड इज, हे असं काहीतरी एक इमेज दिली होती आणि दे हॅड आस्क्ड की हे काय आहे. सो हिअर ऑल्सो दिस इज अ सेक्शन, सेक्शनल एलिव्हेशन किंवा सेक्शनच म्हणता येईल. ह्या एंटायर बिल्डिंगला आपण कट केल्यामुळे मला आतलं सगळं दिसायला लागलं. ह्या सगळ्या स्टेप्स कुठे आहेत, स्लॅब्स कशा असणार आहेत, कुठे स्लोप आहे, कुठे स्ट्रेट आहे, एव्हरीथिंग आय अंडरस्टँड. Next is setback. Setbacks are actually recessions which are provided around the building for some safety purposes किंवा मग ventilation and light purposes. The two buildings which are stuck together. तर मग दोन बिल्डिंग्स मध्ये लाईट आणि व्हेंटिलेशनचा खूप मोठा प्रॉब्लेम. किंवा मग सपोज एखाद्या बिल्डिंग मध्ये आग लागली, तर मग हाऊ विल द फायर ब्रिगेड कम टू द बॅक साइड ऑफ द बिल्डिंग. तर दॅट्स वाय दॅट मार्जिन इज लेफ्ट फॉर ऑल द बिल्डिंग. किंवा in case of an emergency, an ambulance has to go inside. So how will that pass? So that's why these setbacks are given. So as per the bylaws, we have to leave some distance from the compound wall where the building starts. So that is called as a setback. किंवा मग this could also refer to a setback on a street level. ठीक आहे, सपोज तुमचा एक रस्ता आहे आणि एक फुटपाथ आहे. Right, so that footpath itself becomes as a setback between the road and the building. So असे येऊ शकते. Solar gain. So ही एक concept आहे basically की the amount of the sunlight which enters the building. So that can be from anywhere, walls, roof, ठीक आहे, किंवा from the windows, doors. So जिथून कुठून sunlight आत येतो. So that calculation of how much sunlight has entered into the building, that is called as a solar gain. So that will be essential for us when we are going to calculate the HVAC loads. HVAC याचा अर्थ फुल फॉर्म काय? HVAC, heating, ventilation and air conditioning. So that is just note down, तुम्हाला माहिती पाहिजे HVAC. So तुम्हाला ज्या वेळेला हे कॅल्क्युलेशन्स करावे लागतात, how much air conditioning will be required, how much tonnage AC will be required, तर त्यावेळेला तुम्हाला हे सोलर गेन कॅल्क्युलेट करणं इम्पॉर्टंट आहे. किंवा मग तुम्हाला नॅचरल कूलिंग इम्प्रूव्ह कसं करता येईल बिल्डिंग, सो असाही विचार करता येईल. HVAC हा एक फुल फॉर्म लिहून ठेवा जस्ट इन केस कुठे जर विचारलं तर. हिटिंग, व्हेंटिलेशन अँड एअर कंडिशनिंग. हिटिंग हे जास्ती करून कोल्ड कंट्रीज किंवा कोल्ड एरियाजमध्ये वापरलं जातं. एअर कंडिशनिंग हे जनरल टर्म, सो इट इज रिक्वायर्ड इन ऑल ह्युमिड अँड हॉट प्लेसेस. Spire is easy to understand. It is an ornamental tip of a tower. It is called as a spire. म्हणजे हे जे तुम्हाला दिसतंय वरती, this is called spire of any building. Though they are like typically associated with Gothic architecture and other older styles, spires are still used in contemporary buildings, especially skyscrapers. So तुम्हाला आता मुंबईमध्ये ज्या बिल्डिंग दिसते तर त्याला पण स्पायर्स केलेले दिसते.
पूर्वीच्या कुठल्या तरी क्लासिकल किंवा गॉथिक बिल्डिंग मधून त्यांनी कॉपी केलेले आहे. ठीक आहे, आणि आता आपण ते फक्त असं एक ऍडिशनल एलिमेंट म्हणून चिकटवतो बिल्डिंगवर, ती बिल्डिंग छान दिसते. तर त्यावेळेला कसं होतं की ते कॉन्टेक्स्ट मध्ये ते जायचा तो स्पायर चांगला दिसायचा डिझाईन. हा अँटिना किंवा मध्ये एक अशी एक स्टाईल आली होती, सो दॅट वॉज ऑल्सो ब्रुटलिझम अकॉर्डिंग टू मी. ती बिल्डिंग असायची आणि त्याच्यावरती अननेसेसरीली कॉन्क्रीटचा असा एक मोठा काहीतरी कसं परगोलासारखं केलेलं असायचं हेवी, म्हणजे अननेसेसरी. त्या बिल्डिंगवरती त्याचा लोड होतो, त्याचा इम्पॅक्ट होतो आणि ते एस्थेटिकली खूप घाणेरडं दिसतं. सो असं मला तरी वाटायचं. सो दॅट वॉज ब्रुटलिझम. स्वतः एक छोटी ब्रुटलिझमची मुवमेंट येऊन गेली मध्ये. हा, तर तोही एक हे आहे, टर्म आहे. परगोला इज अ सेमी ओपन कवरिंग. Semi open covering. So I will show you the image of that. Pergola. Canopy full covered आहे. Ha. Something like this. असं pergola. Semi open. पण that is what I told earlier की आर्किटेक्चर मध्ये राईट रॉंग असं काही नसतं डिझाईन मध्ये. एव्हरीथिंग इज राईट, एव्हरीथिंग कॅन बी रॉंग. बट तुमची टेस्ट काय त्याच्यावरती सगळं आहे. की तुम्ही 5 वर्ष डिग्री केली आणि तरी सुद्धा पिंक रंग दिला बिल्डिंगला, तर इट इज युअर चॉईस. म्हणजे दॅट इज टोटली डिपेंडंट ऑन व्हॉट यू लाईक. पिंक रंग म्हणजे मी एक जस्ट एक्झाम्पल दिलं, मी जे काय बघितलंय ओव्हरऑल बाहेर हॉरिबल जे काय डिझाईन्स करतो, किंवा साधं एक एसीपी क्लॅडिंग नावाचं मटेरियल असतं, तर ते सगळीकडे जिथे दिसेल तिथे एसीपी वापरत सुटतात. दुसरं कुठलं मटेरियल जसं की जगात नाहीच आहे एक्झिस्टिंग. सो विचार करायला पाहिजे ॲज अन आर्किटेक्ट. तुम्ही विचार करायला, दॅट इज युअर जॉब. म्हणूनच तुम्ही 10 लाख रुपये भरून डिग्री घेता फॉर दॅट. तुम्ही विचार कराल तिथे. जयपूरमध्ये गव्हर्नमेंट बिल्डिंग पण पिंक. हा, कारण की त्याचा वेगळाच हे आहे. तिथे जो स्टोन मिळतो तर दॅट विल रिझेंबल पिंक कलर. हा, तर काही काही आर्किटेक्टनी त्याला सूट करायला म्हणून देऊन टाकले पिंक सिटी. दॅट इज डिफरंट. हा, तर मग तिथे जी कोणी राणी होती तिला पिंक आवडायचं म्हणून त्यांनी पिंक केलं होतं. Stoop means that it is a porch with steps. हे पण सोपं आहे अंडरस्टँड करायला. पोर्च, बिल्डिंग पोर्च ही कन्सेप्ट माहिती आहे. एक एंट्रन्स लॉबी म्हणतात. पोर्च आणि पोर्टिको सेमच, काही फरक नाही. पोर्च मध्ये कॉलम्स नसतात बाहेर, पोर्टिको मध्ये कॉलम्स कॅन्टिलीव्हर. ते पण बऱ्यापैकी सिमिलर वर्ड्स आहेत. त्यामुळे तुम्ही काय स्तूप पण त्यातलंच आहे. कव्हर विथ स्टेप्स असं जर असेल तर दॅट विल बी कॉल्ड स्तूप. नेक्स्ट इज ट्रेसरी. ट्रेसरी इज अगेन an ornamentation of a window. So this you will find in Gothic architecture or church buildings. The tracery is an iconic element of Gothic architecture where delicate stonework and beautiful detail to cathedrals are provided to break up massive windows. So instead of अख्खी विंडो दाखवण्यापेक्षा त्याला ब्रेक डाऊन करायचं छोट्या छोट्या पार्ट्समध्ये, आणि त्याला रोज विंडो द्यायची किंवा त्याच्यातून लाईट येईल असे काही फीचर्स द्यायचे. सो हे तुम्हाला गॉथिक आर्किटेक्चरमध्ये बघायला मिळेल. Massing means overall volume of building. Correct. Okay. Tracery is the functional ornamentation that breaks up larger window into smaller panels. Next is typical corner of a building. Castles मध्ये दिसतंय. Turret. हे आपण एक फोटोज बघू त्याचा तुम्हाला समजेल. हे जे दिसतात ना तुम्हाला
These are turrets. कॅसल्सला तुम्हाला दिसतील वरती टॉवर्स केले. These are turrets. म्हणजे थोडे जाड मिळणार आहे. खरं मिनारेट्सच आहेत सॉर्ट ऑफ. तर मिनारेट्स त्याला ते मुस्लिम याच्यामध्ये म्हणतात, मुघल आर्किटेक्चर. टायपॉलॉजी इज द वे टू क्लासिफाय थिंग्स अकॉर्डिंग टू सिमिलर कॅरेक्टरिस्टिक्स. सो एखादी गोष्ट ज्या वेळेला एक टिपिकल त्याचं रिप्रेझेंटेशन असतं 2-3 ठिकाणी, सो दॅट बिकम्स अ टायपॉलॉजी ऑफ बिल्डिंग स्टाईल. So typology is a common term that helps characterize different styles, programs and other similarities. ही एकच टाईपच्या बऱ्याच बिल्डिंग्स असल्या की दॅट बिकम्स अ टायपॉलॉजी. वॉल्ट मीन्स वॉट? सो इट इज अ सेल्फ सपोर्टेड आर्च एक्सट्रुजन. हे आपण बघितले, बॅरल वॉल्ट, ग्राउंड वॉल्ट. So there are many forms of vaults that are defined by how the arch is continued. एक मिनिट मेसेज त्यातला मेसेज आईचा क्लास. ओके, तू कर ना साईड बाय साईड. ते सगळ्यांना सांगायची काय गरज. मला वाटलं तू काहीतरी तुला एकदम आठवलं आणि सर्च केली. ओके. नेक्स्ट आता आपण बघू, दॅट इज व्हेनियर. आता व्हेनियरची कन्सेप्ट काय? व्हेनियर इज ऑब्टेन्ड फ्रॉम बार्क ऑफ अ ट्री. So that is the most natural form of wooden covering which you can provide on any surface. फर्निचर मध्ये वापरतात व्हेनियर. नाही, हे सगळं लॅमिनेट. सो हे सगळे हे जे लॅमिनेट्स असतात ते हे सगळे डिजिटली प्रिंटेड असतात. इथे कुठे म्हणजे इथे कुठेच व्हेनियर नाही. लॅमिनेट आणि व्हेनियर मध्ये एवढाच फरक आहे की लॅमिनेट आर्टिफिशियली बनवलं आहे, मॅनमेड आहे, आणि व्हेनियर नॅचरल वूड आहे. नॅचरल लॅमिनेट म्हणू शकतो. थिन मटेरियल अप्लाइड टू अनदर मटेरियल, ही त्याची डेफिनेशन. कॉम्प्रेस वगैरे तर ते स्टोन व्हेनियर पण असू शकतं, वूड व्हेनियर पण असू शकतं, कुठल्याही टाईपचं व्हेनियर असू शकतं. व्हर्नॅक्युलर ही त्याचं मिनिंग समजून घ्या. So this is a style that is native to a specific area. व्हर्नॅक्युलर आर्किटेक्चर ऑफ कोकण मी तुम्हाला मागच्याला सांगितलं. स्लोपिंग रूफ किंवा चिरा दगड, चिन आयर्न ऑक्साईड किंवा व्हरांडाज असतात, ते सगळं व्हर्नॅक्युलर आर्किटेक्चर ऑफ कोकण. पण तसंच तुम्ही व्हर्नॅक्युलर आर्किटेक्चर ऑफ राजस्थान बघू शकता, किंवा कच्छ बघू शकता, किंवा काश्मीर बघू शकता. वेगवेगळ्या ठिकाणचं तुम्ही व्हर्नॅक्युलर आर्किटेक्चर स्टडी करू शकता की त्या पर्टिक्युलर झोनची जी वेदर आहे, क्लायमेट आहे, किंवा त्या असे लोकांची जी नेसेसिटी आहे, तर त्याप्रमाणे ती डिझाईन स्टाईल असे मॉडिफाय होत जाते झोन्समध्ये वेगवेगळे. जास्ती करून क्लायमेटमुळे अफेक्ट होतो व्हर्नॅक्युलर. असू शकतं. Like we have an option called Siporex walls किंवा gypsum walls. Gypsum पार्टिशन वॉल्ससाठी नाही. मल्टी स्टोरी बिल्डिंगला पण असू शकतं. सिपोरेक्स ब्लॉक्स आर युज्ड फॉर एनी टाइप ऑफ बिल्डिंग. बेसिकली फ्रेम स्ट्रक्चरमध्ये वॉल्सचं कामच सपोर्ट नाही, फक्त पार्टिशन. So vernacular architecture is based on tradition and often relies on materials and knowledge from the area. Vestibule. So vestibule is a small entrance area that people pass through before reaching a larger space. So हे सोपं आहे आयडेंटिफाय करायला. हे नॉट नेसेसरी सगळीकडे असेल. हा, हे सगळे फक्त ओल्ड बिल्डिंग मध्येच तुम्हाला जास्ती दिसतील वेस्टिब्युल्स. लॉबी म्हणता येईल त्याला नवीन बिल्डिंग. नेक्स्ट इज Victorian architecture. So Victorian architecture is a style popular during the end of the 19th century. The name Victorian comes from Queen Victoria, since she was power in the height of the style's popularity. Victorian architecture is characterized by pitched roofs, colorful brick, ornate gables. Gable म्हणजे काय? And tall iconic turrets. Gable म्हणजे च्या खाली जो पोर्शन आहे त्याला काय म्हणतो?
The Victorian architecture looks something like this. You should be aware of it. गॉथिक आणि व्हिक्टोरियन मध्ये फरक आहे. गॉथिक मध्ये तुम्हाला आर्चेस किंवा अशा वेगवेगळ्या टाईपचे फीचर्स दिसतील. व्हिक्टोरियन मध्ये तुम्हाला असं बाहेर खूप इंट्रिकेट डेकोरेशन केलेलं दिसेल बिल्डिंगचे. किंवा दिस इज ऑल व्हिक्टोरियन. टरेट्स आहेत, पिच रूफ्स आहेत, गेबल्स आहेत. कुठला? हा बरोबर आहे. हा वरचा पार्ट आहे तो स्पायरच आहे. आणि तिथे ते स्तूप आहे ना समोर. हा हे जे आहे ते पोर्च किंवा स्तूप. ती तुम्हाला एखाद्या असे बिल्डिंगची जर टर्म विचारली तर जनरली दे वॉन्ट कॉल इट सेम बोथ द हे वर्ड्स. त्याला स्तूप म्हणतील आणि मग वेगळंच काहीतरी म्हणतील. म्हणजे स्तूप हा. आणि ते पोर्टिको हे पोर्चचे टाइप्स आहेत का? नाही, टाइप्स असं नाही आहे. ठीक आहे. सो द सेम थिंग इज कॉल्ड इन डिफरंट वर्ड्स. पोर्च म्हणजे काय असतं की दॅट कॅन बी फॉर कार ऑल्सो. कार ड्रॉप ऑफ करून जाऊ शकतो. पण ज्या वेळेला तुम्ही हे म्हणता स्तूप म्हणता त्यावेळेला इट इज हॅव्हिंग स्टेप्स. सो स्टेप्स आणि हे कव्हरिंग. सो त्यावेळेला त्याला स्तूप म्हणतात. आता हे कळलं व्हिक्टोरियनचं कसं आयडेंटिफाय करायचं. नेक्स्ट इज व्हिज्युअलायझेशन. व्हिज्युअलायझेशन इज समथिंग विच वी say make a actually virtual model of how the building is going to look in future. So that can be done using softwares. So that is called visualization. जे तुम्हाला पेपर्स मध्ये ज्या हे दिसतात ऍडव्हर्टिजमेंट ऑफ व्हेरियस अपार्टमेंट बिल्डिंग्स कमिंग, ऑल दॅट इज व्हिज्युअलायझेशन. की त्या क्लायंटला समजलं पाहिजे की ऍक्च्युली 3D मध्ये ती बिल्डिंग कशी दिसणार फ्युचरमध्ये. सो लर्निंग सॉफ्टवेअर इज वन ऑफ द व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट्स ऑफ स्टुडंट्स आर्किटेक्चर करिअर. तर ते सगळं सुरू होईल ज्यावेळेला तुम्हाला बेसिक टर्म्स आणि हे सगळं समजायला लागेल. त्यावेळेला यू विल बी एबल टू यूज दॅट सॉफ्टवेअर. सॉफ्टवेअर तुम्ही आत्ताही शिकू शकता पण त्याचं ऍप्लिकेशन करता येईल. नेक्स्ट इज झिगुराट. Ziggurat is a common building type in ancient Mesopotamia, similar to a pyramid. So they are made up of terraces that recede as they get closer to the top. So it's like an amphitheater. Monumental stairs. So these are monumental stairs. Out of 10 included on each side. So याच्यामध्ये छोट्या छोट्या पायऱ्या आणि इथे मोठ्या पायऱ्या असं ज्या वेळेला तुम्हाला स्ट्रक्चर दिसतं तेव्हा दॅट विल बी कॉल्ड एज अ झिगुराट. तर हे सगळं तुम्हाला स्टडी करायचं आहे इन हिस्ट्री ऑफ आर्किटेक्चर. जो सब्जेक्ट आय ऑलवेज हेटेड बट दॅट यू विल लाईक. असं काही सांगता येत नाही. प्रत्येकाची आवड काय त्याच्यावरती असते. म्हणजे चारी बाजूला स्टेप्स. हा, चारी बाजूला असं स्टेप पिरामिड. म्हणजे या सगळ्या टर्म्स होत्या आतापर्यंत बघितलेल्या. ह्याच्याही व्यतिरिक्त अजून बऱ्याच टर्म्स. So that we will understand when we solve the papers. त्यावेळेला समजेल. ओके. सो आर्किटेक्चर इज सो व्हास्ट की तुम्हाला ह्या लाईफमध्ये ही सगळं आर्किटेक्चर समजणार नाही. हे लक्षात ठेवा. फॉरगेट 5 years, फॉरगेट 70 years ऑफ करिअर. एव्हरी इयर देर विल बी समथिंग न्यू विच विल बी कमिंग. ट्रेंड, टेक्नॉलॉजी सारखी बदलत असते. म्हणजे असं नाही आपलं की एकदा आर्किटेक्ट झाला आणि नोकरीला लागला, अशी टर्मिनॉलॉजी आपल्याकडे नाही. ठीक आहे. राईट. तुमचं सारखं चेंजेस एवढे होत असतात की यू हॅव टू गिव्ह अप टू इट. आणि कायम तो रिटायरमेंट पर्यंत तीच नोकरी करत राहील अशी आपल्याकडे हे नाही. ओके. आता आपण एक काही फेमस लोगोज बघू क्विकली. जस्ट रन थ्रू दिस. ठीक आहे. टाटाचा तुम्हाला आयडेंटिफाय करता येईल लोगो ब्लू कलर मध्ये. टाटाचा आता लेटेस्ट कुठे तुम्हाला न्यूज मध्ये दिसतं? आता करंट अफेअर्स मध्ये टाटा कुठे? रोज रात्री तुम्हाला दिसतं टाटा. टाटा IPL.
टाटा इज द टायटल स्पॉन्सर ऑफ IPL. सारखं ऐकलेलं असतं ना आपण टाटा IPL टाटा IPL, तुम्हाला ते आठवतं. ओके, सो अगेन दिस इज करंट अफेअर्स, सो कीप अ वॉच ऑन दिस. असं काहीतरी विचारू शकतो. सो कुठला कलर आहे याला? ब्लू. हा कुठला लोगो आहे? तर SBI. तर हे काही लोगोज आहेत ते तुम्हाला माहितीच पाहिजे, की जसं लास्ट टाइम त्यांनी स्पीड पोस्टचा दाखवला. तर तुम्ही आता ह्याच्यावरनं हिंट कशी घ्याल, की तुम्हाला असे लोगोज माहिती पाहिजे जे तुम्हाला रुरल इंडिया मध्ये सुद्धा आयडेंटिफाय करता येईल. दिस इज अ पॅन इंडिया एक्झाम, एनीवन फ्रॉम एनीवेअर विल बी गिव्हिंग दिस एक्झाम. तर आपण काय विचार करतो की आपल्याला सगळे ब्रँडेड गोष्टी फक्त माहिती पाहिजे. मग असं नाही, तुम्हाला ह्या बेसिक गोष्टी माहिती. स्टेट बँक ही कुठल्याही रुरल माणसाला माहिती असते, किंवा जे वरचा लोगो होता टाटा सुद्धा जनरली बघितलेला असतं, असं होत नाही बघितलं नाही. आता कलर परत लक्षात ठेवायचा, ब्लू कलर. त्याच्यात थोडंसं व्हेरिएशन करून काहीतरी दाखवतील पाहिजे. दे माइट आस्क यू टू आयडेंटिफाय विच इज द करेक्ट लोगो आउट ऑफ दिस. आता ह्याच्या खालचं तुम्ही वाचा नंतर सावकाश, की व्हॉट दिस लोगो ऍक्च्युली रिझेंबल्स मीन्स. प्रत्येक लोगोचं त्यांनी मिनिंग दिलंय, मिनिंग. तर दॅट यू कॅन रीड लेटर. आता आपण त्याच्यावर वेळ नको घालवायला, कारण आपल्याला मटेरियल्स आणि बाकी बरेच काय काय कव्हर करायचं. सो दिस इज HDFC बँक. सो दे माइट शो यू ओनली दिस पार्ट अँड आस्क यू की हा कुठल्या कॅटेगरीत लोगो जातो. दिस इज अ बँकिंग कॅटेगरी लोगो. लास्ट टाइम MITच्या मॉक टेस्टमध्ये आंध्र प्रदेशच्या बँक. एक्झॅक्टली. सो हे आता आंध्र प्रदेश जरा थोडंसं माहिती नाही, आता कोणाला ओळखता येईल नाही, कारण बघितलेली नसते ती बँक. पण दॅट फ्रॉम दॅट यू कॅन टेक अ हिंट, बँकचे लोगोज द्या असतील. सो यू कॅन प्रिपेअर अकॉर्डिंग. एअरटेलचा ओळखता येईल तुम्हाला, विप्रो चा तुम्हाला आयडेंटिफाय करता येईल. हिंदुस्तान युनिलिव्हर एवढं डिटेल नाही सांगणार, कारण की हा असा फार कॉमनली सीन लोगो नाही. सो दे माइट नॉट, सो दे माइट जस्ट शो दिस फ्लॉवर अँड आस्क यू टू आयडेंटिफाय विच कॅटेगरी इट बिलॉंग्स. हिंदुस्तान युनिलिव्हर विचारू शकतील, कारण हे आपण त्यांचे प्रॉडक्ट्स खूप वापरतो डे टू डे लाईफ. सो दे माइट जस्ट टेस्ट की तुम्ही हा बघितलाय का तिथे लोगो. त्याची PPT आहे का बघते माझ्याकडे प्रत्येक त्यातल्या आतल्या मोटिव्ह. ओके, मिनिंग आहे. डाबरचं पण एखाद्या वेळेस विचारू शकतील. सो यू शुड नो दिस 3. दीज आर थिंग्स विच वी यूज इन डे टू डे लाईफ. बँक ऑफ बडोदाचा कसा केलाय त्यांनी, सनराईज सारखा लोगो केलाय आणि सगळा ऑरेंज कलर मध्ये. DLF. हिरोचा मागच्या वर्षी विचारलेला, दे हॅड शोन यू दिस ओल्ड लोगो न्यू लोगो, क्वेश्चन आला होता. So these were few logos. Apart from these, हे पण आहेत. तर हे सगळे तुम्हाला मी सेंड करणार आहे, या दोन्ही लिंक्स पाठवणार आहे. ठीक आहे, तुम्ही चांगलं प्रिपेअर करून या. सो नेक्स्ट वीकमध्ये आपण याच्यावरती टेस्ट घेऊ. मग याच्यामध्ये एअरलाईन लोगोज आहेत, इन्शुरन्सचे लोगोज आहेत, टेक्नॉलॉजी लोगोज आहेत, बँकिंग लोगोज आहेत, ती एनर्जी कंपनीचे लोगोज आहेत. सो हे सगळे तुम्हाला माहिती पाहिजे. सो पॉलिटिकल पार्टीचे पण लोगोज आहेत, टेक्नॉलॉजी लोगोज, e-commerce logos. These are important. This is what you should know. But nowadays e-commerce is booming. माहिती पाहिजे. हेल्थकेअरचे काही कंपनी आहेत त्याचे असतील, असे काही लोगोज विचारतील, कारण हे बिल्डिंग इंडस्ट्रीशी रिलेटेड. हॅवेल्स हा एक लोगो विचारू शकतील, इंडियन आर्मीचा आहे. सो जे कॉमन लोगोज, हे तुम्ही कायम लक्षात ठेवा, की जे रुरल माणसाला जे माहिती असले पाहिजे, तेव्हा असेच लोगोज तुम्हाला ते विचारतात एक्झाम विचारले. म्हणजे IGPचा नाही विचारणार, कारण त्याचं काय सगळ्यांना माहिती असतं असं नाही IGP. बट IRCTC येस, डेफिनेटली दे कॅन आस्क, कारण इट इज नोन बाय ऑल. रेल्वेशी संबंध आहे ना. LIC बद्दल विचारू शकतो.
हा सुझुकीचा हा लोगो आहे एस. मारुतीचा तो दुसरा होता ना तुझ्या मिंत्रा मे बी दे माइट रिमूव्ह these कलर्स आणि आस्क यू टू आयडेंटिफाय हे कलर्स कुठले आहेत. मॅजेंटा अँड ऑरेंज. सो वी हॅव सीन मिंत्रा लोगो पण नेवर ऑब्झर्व इट केअरफुली. ओलाचा विचारू शकतो विच कलर इज देअर इन द आउटर पार्ट ऑफ द लोगो. ब्लॅक. मारुती सुझुकी हा हे पण तुम्ही लक्षात ठेवा. ऑल द लोगोज फॉर UPI स्टडी देम वेल. त्याच्यावरती क्वेश्चन येऊ शकतो. भीम, गुगल पे, फोन पे, अजून काय माहिती तुम्हाला. पेटीएम. पेटीएम वॉज ऑल्सो इन द न्यूज. हे सगळे लोगोज नीट स्टडी करून जा. त्याचे कलर्स स्पेशली नुसता बघायचा नाही लोक, त्याच्या आत जाऊन सगळं बाकीचे फीचर्स असे ऑब्झर्व करायचे. वेगवेगळ्या ऑर्गनायझेशनचे लोगोज, पोलीस अँड ऑल. IPLच्या टीम्सचा जनरल एक बघून ठेवायचा. एअरलाईन कंपनीजचे लोगोज असतात पण ते अगेन नॉट नोन बाय ऑल. तिथे विप्रोचं वेगळा तो वेगळा विप्रो आहे. हा करेक्ट. हा सो दिस इज रिलेटेड टू इलेक्ट्रॉनिक्स. तो मगाचा होता तो IT होता. पण असे दोन कंपनीचे सेम नाव कसे ठेवून नाही त्यांची हे असेल ना सबसिडरी असू शकते. सो दॅट इज अलाउड. तर तुम्हाला आता साधारण हिंट आली की हाऊ टू स्टडी अँड व्हॉट ऑल लोगोज टू स्टडी तुम्ही काय फ्रॉम. आम्ही फूडच्या रिलेटेडचे ऑटोमोबाईल आणि मी फिल्म ह्याचा चॅनल. तर हे सगळे कॅटेगरीज तुम्ही लिहून घ्या तुमच्याकडे. काय काय तुम्ही कुठले लोगोज एक्झॅक्टली बघायचे. तर फर्स्ट वी स्टार्ट विथ UPI ॲप्स. तर देर इज अ बिग चान्स त्याच्यावरती एखादा क्वेश्चन. UPIच्या सगळ्या ॲप्सचे तुम्हाला कलर्स माहिती पाहिजे. मग यू शुड बी एबल टू आयडेंटिफाय लोगो ऑफ आधार कार्ड. आधार कार्डचं UN काय म्हणतात त्याला, UNAID असं काहीतरी आहे. त्याचा तुम्हाला लोगो आयडेंटिफाय करता आला पाहिजे. UNIAD काहीतरी आहे. UIDAI. तर हा लोगो तुम्हाला आयडेंटिफाय करता आला कारण दिस इज कॉमन. फिंगरप्रिंटचा लोगो आहे. चान्स आहे की हा असा वरचा पार्ट दाखवतील आणि विचारतील हा कुठला लोगो आहे. तुम्ही बघितलेलं असतं पण आठवणार नाही तुम्हाला. किंवा हे काय आहे, व्हॉट यू सी हिअर. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया. आपण त्याला काय म्हणतात. इट इज आवर नॅशनल एम्ब्लेम. ठीक आहे. नॅशनल एम्ब्लेम आहे. नॅशनल एम्ब्लेम माहिती नव्हतं तुम्हाला. माहिती हा मी त्या स्तंभाचं नाव आठवलं. ओके. नॅशनल बर्ड, नॅशनल ॲनिमल, नॅशनल एम्ब्लेम हे तरी तुम्हाला माहिती पाहिजे. ठीक आहे ॲटलिस्ट. ओके. सो हे तुम्हाला सगळे लेटेस्ट माहिती पाहिजे. UPI, आधार. अजून काय आता न्यूजमध्ये आलं होतं. सो दी IT, ठीक आहे, दॅट इज इन्कम टॅक्स डिपार्टमेंटचा लोगो माहिती आहे. जस्ट आय एम ट्राईंग टू ब्रेनस्टॉर्म. कारण हा कॉमनली नोन लोगो आहे. मग आता वी कम टू ट्रान्सपोर्ट. ठीक आहे. ट्रान्सपोर्टेशनमध्ये काय काय माहिती पाहिजे. रेल्वेजचा लोगो माहिती पाहिजे. कॉमन. तर एअरलाइन्सचं चान्सेस आर व्हेरी लेस बट यू शुड नो दॅट. कालच्या पेपरमध्ये स्पेसचे आणि तिथे पाहिजे. एअर इंडिया. एअर इंडियाचा येऊ शकतो कारण की आता टाटा हॅज टेकन ओव्हर एअर इंडिया. देर इज अ चान्स की टाटा आणि एअर इंडियाचा लोगो येऊ शकतो. तिथे त्या PDF मध्ये एअर इंडियाच्या लोगो खाली इंडियन एअरलाइन्सच्या लोगो खाली एअर इंडिया लिहिलेला. ओके. मग त्याच्यावर क्वेश्चन आला होता लास्ट. सो यू कॅन टेक दॅट. आफ्टर दॅट सो विल कम ऑल द बँक्स विच आर ऑपरेटिंग अक्रॉस इंडिया. जसं तिला वेगळाच कुठल्या तरी स्टेटची बँक विचारली तर यू जस्ट कीप ऑन ऑब्झर्विंग अदर बँक्स ऑल्सो.
करेक्ट. द नेक्स्ट इज ऑटोमोबाईल. ऑटोमोबाईलमध्ये सुद्धा ज्या वाईडली यूज ऑटोमोबाईल्स आहेत, लाईक आता हिरो आहे फॉर एक्झाम्पल. हिरो कुठल्या तरी बिहारच्या एखाद्या कोपऱ्यात सुद्धा हिरो वापरतात आणि महाराष्ट्रात सुद्धा वापरतात. सो याच्यावरनं आपण अंदाज घ्यायचा की त्याच्यावर काहीतरी विचारू शकतो. कुठलं? किसान बँक असेल ना याच्यामध्ये. सो आय थिंक आय हॅड सीन इट हिअर. किसान बँक. HDFCच्या फायनान्शियल अँड बँक लोगोज मध्ये सो यू कॅन क्लिक अँड सी. आता दोन बँका बंद झाल्या. त्यावाल्या कुठल्या आहेत? कुठली होती ती? क्रेडिट स्विस. मास्टर कार्डचा लोगो माहिती आहे? मास्टर कार्डवरती विचारला होता क्वेश्चन. त्या याच्यात युसीड मध्ये विचारलं होतं. ऍक्च्युली तो इट्स अ स्टुपिड क्वेश्चन. मास्टर कार्ड सगळ्यांना कुठं माहिती असतं, पण तरी ते हा. पण मग तुम्ही IPL बघताना मागे मास्टर कार्ड दिसतं ना तुम्हाला, मग ते ऑब्झर्व केलंय का तुम्ही? हा एक्झॅक्टली. सो रुपे मास्टर कार्ड ह्याचा पण तुम्ही स्टडी करून झालं. याच्यावर आला होता क्वेश्चन युसीड. देयर इज अ चान्स की इथे पण विचारते. त्याचे कलर स्टडी करून जा. एक नोटीस केलं तर बँक मॅक्झिमम सगळ्या ब्लू कलर मध्ये हा नोटीस. रेअर दुसऱ्या ते बघी मास्टर कार्ड लोगो. ट्रान्सपरन्सी. सो हे तुम्हाला फक्त ऑब्झर्व करायचे, बाकी काही नाही. यू नीड नॉट बाय हार्ट देम ऑर एनिथिंग. येस, लिंक आय विल बी सेंडिंग ऑन गुगल क्लासवर. न्यूज चॅनल्सचे लोगोज माहिती पाहिजे बेसिक. अजून काय येतं? लेटेस्ट फॅशन ब्रँड्स आणि ई कॉमर्स. ई कॉमर्स रिलेटेड सगळे. ई कॉमर्स मध्ये काय काय येतं? मिंत्रा, अमेझॉन, फ्लिपकार्ट. अजून झोमॅटो वगैरे येतो. झोमॅटो विल बी कमिंग अंडर फूड डिलिव्हरी. स्विगी, झोमॅटो, ब्लिंकिट किंवा हे जे सगळे आहे ज्यांना खायला आवडतं त्यांना माहिती आहे. अर्बन इट्स. अर्बन इट्स असंही आहे. ओके. अजून काय? हा, त्यानंतर कॅब सर्व्हिसेस, ओला, उबर. हे पण बाईक मला रॅपिडो वॉज ऑल्सो इन द न्यूज. त्याच्यानंतर इलेक्ट्रिक व्हेकल्स. तर ह्याच्यावरती नीट स्टडी करून जायला पाहिजे. इलेक्ट्रिक व्हेकल्सचे लोगोज. कारण आता काय सगळं ग्रीन, सस्टेनेबल आणि अशा दृष्टीने चाललंय सर. सो दे माइट आस्क ईव्हीचे लोगो स्टडी करून जा नीट. सो ऑल दीज आर रिक्वायर्ड फ्रॉम युअर साईड. फूड ब्रँड्स त्याच्यानंतर येतात. म्हणजे बाकीचे जे मॅकडॉनल्ड आणि हे जे तुम्हाला दिसतं ना, जाता येता दिसतं हायवेला, ज्या ज्या तुम्हाला फूड आउटलेट दिसतात, तर बी ऑब्झर्वंट ऑन दॅट. ओके. सो डिड यू अंडरस्टँड व्हॉट टू स्टडी फ्रॉम द लोगो? की लोगोचे कलर्स हे तुम्ही बघायचं. बाहेरचा कलर, आतला कलर, ठीक आहे, लेटरिंगचा कलर, हे तुमच्या साधारण लक्षात राहिलं पाहिजे. इट्स नॉट परफेक्टली, रफली काहीतरी बघितलेलं असलं. CNBC का तो असा रेनबो टाईप कोणाचा CNBCचाच आहे. त्यानंतर करेक्ट. त्याचा रेड आणि व्हायलेट आहे ना, तो इंटरचेंज करून दिलेला. राईट. दे माइट आस्क ऑल दिस. ठीक आहे. सो नाव यू आर डन विथ दी आर्किटेक्चरल टर्म्स फॉर नाव ॲटलिस्ट. ठीक आहे, त्याच्यात ॲड होत राहतील थोड्या नंतर लेटर ऑन. बट ॲटलिस्ट तुम्हाला आता टाईप ऑफ स्ट्रक्चर समजले. फ्रेम, लोड बेरिंग, टाईप्स ऑफ फाउंडेशन बघितले. आपण एंटायर बिल्डिंग कशी असते ते बघितलं. प्लिंथ, लिंटल, सील, बाल्कनी म्हणजे काय, रूफ म्हणजे काय, हे सगळं तुम्हाला कळलं. आता बाल्कनी जनरली an enclosed version of a terrace.
म्हणजे तुम्ही जर आत्ताच्या बायलॉज प्रमाणे बघितलं तर बाल्कनी इज कवर्ड आणि टेरेस इज ओपन. Balcony is generally attached to floor. Terrace is like whole terrace. Whole floor is terrace. आणि असं काही नीड नॉट बी, बट Open जनरली आपण त्याला आणि covered असं. ओपन टू स्काय असतं त्याला आपण जनरली टेरेस म्हणतो. म्हणजे जे बिल्डिंग्स मध्ये लाईक इंडिव्हिज्युअल घरांचे जे असतात ते बाल्कनीज असतात, ज्या कवर्ड असतात ते बाल्कनी. ज्या बायलॉज ओव्हरराईड करून कव्हर केलेल्या असतात त्या अजूनही टेरेसेसच असतात. जनरली बिल्डिंग बांधतात, कम्प्लिशन सर्टिफिकेट मिळतं आणि मग पीपल पुट ऑन ऍक्च्युअली इट इज अ टेरेस इन दॅट केस. सो या सगळ्यामध्ये आपण सिन्स वी आर एक्झाम फोकस्ड, तुम्हाला आर्किटेक्चर आवडते का वगैरे हे विचारायला आपल्याला वेळच मिळाले नाही. तर तुमचा काय फीडबॅक आहे? 2 मिनिटात फीडबॅक समजून घ्यायला की आतापर्यंत जे काय आहे आर्किटेक्चर बद्दल माहिती होती मला, तर हॅज इट इम्प्रूव्ह, दॅट इंटरेस्ट हॅज इम्प्रूव्ह. इतके डल फेसेस नी कोण येस म्हणतात. नाही पण सिरियसली ते डिझाईनचं आता थोडं मागे न्यायला जातं. डिझाईन ही तर फारच व्हास्ट फील्ड आहे. नाही म्हणजे आणि त्याच्यात काय ते करायला आणि आर्किटेक्चरकडे मोर इन्क्लिनेशन डिझाईन. तो तुझा पर्सनल डिसिजन, बट ॲटलिस्ट तुम्हाला आवडायला लागले बिल्डिंग स्पेसेस. आणि सो यू स्टार्ट रिडिंग अबाउट आर्च डेली किंवा डेझिन नावाची वेबसाईट आहे. त्यामुळे डिझाईन रिलेटेड खूप वेबसाईट्स आहेत, तर त्या तुम्ही बघायला चालू करा. यूट्यूबवरती जे कुठले मेगा स्ट्रक्चर्स आहेत तर त्याच्यावरती डॉक्युमेंटरीज आहेत, ऑल मेगा स्ट्रक्चर्स. स्टार्ट वॉचिंग देम वन बाय वन in your spare time, so that you will understand how buildings are built, large buildings. बुर्ज खलिफाचं जे क्लिनिंग आहे, बाहेरून क्लीन करायचं असतं, तर त्याला किती दिवस लागतात तुम्हाला आयडिया आहे? की एकदा ठरवलं की बुर्ज खलिफा खालून वरपर्यंत क्लीन करायचं, तर त्याला एक करायचं, दॅट विल रिक्वायर 3 months. एक बुर्ज खलिफा क्लीन करायला 3 महिने लागतात स्टेजेसमध्ये. सो आज त्यांनी फ्लोअर नंबर 1 to सपोज 20 केले, नेक्स्ट डेला 22 वरचे केले, असं करत करत त्यांना 3 महिने लागतात. अँड जस्ट इमॅजिन, तुम्हाला एक जस्ट टू क्रिएट इंटरेस्ट, आय विल जस्ट शो यू वन क्विक फोटो ऑफ हाऊ इट लुक्स फ्रॉम टॉप ऑफ द टॉलेस्ट बिल्डिंग ऑफ द वर्ल्ड. व्ह्यू फ्रॉम टॉप ऑफ खलिफा. जस्ट जर कोणी बघितला असेल तर इट इज ग्रेट, बट नसेल बघितला तर तुम्हाला अंदाज येईल की तुम्हाला होरायझन दिसतं लिटरली. सी दिस मॅन इज स्टँडिंग. तर त्या माणसाची काय अवस्था होत असेल? वेन इज क्लिनिंग, इज ॲट द एज ऑफ हिज लाईफ ऑलमोस्ट. दोज आर ॲक्च्युली सुपर हिरोज जे वरती जाऊन ॲक्च्युली ॲक्टिव्हिटी करतात. मेनी पीपल मस्ट हॅव सकम टू while the construction of the building. Yes. काय म्हणता येईल त्याला? हे ट्यूब इन, हा म्हणजे इट इज अ ट्यूब स्ट्रक्चर ऍक्च्युली. ते तुम्हाला फ्युचर मध्ये समजेल. हा, तर आपण ते नाही बघितलं का स्टेप 15 आणि 5 त्याच्यामध्ये प्युअर बघितलं, तर त्या टाईपचं बघितलं. तो जर टॉपला एखादा माणूस असेल तर त्याला अर्थचा हे दिसतो, कर्व दिसतो, की अर्थ रोटेट होतानाही त्याला दिसू शकतो. एवढं काही त्यांनी एक्सपिरियन्स सांगितलं, कारण की त्याला होरायझन दिसतं. सो अर्थ रोटेट होताना त्याला ही कॅन फील रोटेट. सो जस्ट एक तुम्हाला अंदाज येण्याकरता दाखवला. बुर्ज खलिफाची हाईट अंदाज
जेता टावर ते 187 मीटर. का ते 187 मीटर? बुर्ज खलिफाची हाईट इज 800 meters. 800 plus. कुठलं तरी पॅलेस होतं. 800 plus meters. 187 मीटर. 187 is very small compared to that Burj Khalifa. So look at the shadow of the building. कुठपर्यंत जाते बघा. त्याच्यावरून एक अंदाज येईल तुम्हाला की किती उंच आहे. How it affects the surroundings because of that. हा पूर्ण दिसणारी नाही तुम्हाला. It will only you will see part of the building. ज्या वेळेला तुम्ही नेक्स्ट कधीतरी फ्युचरमध्ये लाईफमध्ये दुबईला जाल त्यावेळेला यू विल गो टू बुर्ज खलिफा फॉर शुअर. हा स्पायर. त्याच्यावरून जम्प केल्यावर कसं वाटतं ते त्या एरियामध्ये जातो. तो एवढा कॉन्फिडेंटली सांगतोय ना तो जाऊन असं काही नाही, डॉक्युमेंटरीज मध्ये बघून पण सांगितलं. ओके. नवीन टॉपिक सुरू करायचं आहे आपल्याला. ठीक आहे. तर मग आता आपण नवीन टॉपिक चालू करू. बरंच डिव्हिएशन झालं. आता मटेरियल्स. आता मटेरियल्स तुम्हाला काय काय माहिती आहे? तर आता बेसिकली हां तर आपण ऑलरेडी खूप डिस्कस केली आहे. ब्रिक, स्टोन, वूड सगळ्यात ओरिजिन ऑफ मॅनकाइंड तेव्हापासून कधी काय काय मटेरियल्स वापरली जाते. तर त्यावेळेला फक्त वूड आणि स्टोनच अवेलेबल होता. देन ही इन्व्हेंटेड समथिंग लाईक अ ब्रिक किंवा मग मेसनरी असं कन्सेप्ट. आणि मग स्लोली स्टडीली सिमेंटचा शोध लागला. कॉन्क्रीट कसं बनवायचं, मग ते आर्चेस तयार झाले सायमल्टेनियसली. असं करत करत मटेरियल इव्हॉल्व्ह होते. अँड नावडेज यू कॅन सी ऑल आरसीसी बिल्डिंग. सिमेंट कॉन्क्रीट. येस इट इज कॉन्ट्रडिक्टरी. पण त्याच्यात ग्रीन बिल्डिंग्स नावाची कन्सेप्ट की नावडेज दोज रेटिंग्स आर गिवन. ग्रीन बिल्डिंग रेटिंग. So the use of a special type of concrete which will cause less harm to the environment. Now any structure will be made up of different elements. So this you have already known. Walls, floor, roof, columns and beams, doors and windows, staircase or steps, railings, finishes. तर हे प्रत्येक बिल्डिंग ह्याचे वेगवेगळ्या एलिमेंट्सनी बनलेले असतात. So all the elements require different materials in order to make them functional, durable and aesthetically pleasing. At the same time cost effective. Durable याचा अर्थ काय? Lasting long. Functional याचा अर्थ that material should function in all weather patterns. And aesthetically pleasing याचा अर्थ चांगलं दिसलंही पाहिजे मटेरियल. And cost effective. That means it will cut down the overall cost of building. तर हे सगळे त्याचे पॅरामीटर्स आहेत ऑफ चुझिंग द मटेरियल. सो लेट अस सी सम मोर कॉमनली यूज मटेरियल्स इन बिल्डिंग इंडस्ट्री. सो व्हेरी कॉमन टाइप इज मड और क्ले. तर मड इज अ व्हेरी ओल्ड अँड व्हर्सटाईल ट्रॅडिशनल बिल्डिंग मटेरियल. पण मडला काही लिमिटेशन्स आहेत. मडचे तुम्ही ग्राउंड स्ट्रक्चर्स जनरली मडचे असतात. ॲडव्हान्टेजेस काय आहेत मड कन्स्ट्रक्शनची? तर लो कॉस्ट, गुड रेजिस्टन्स टू फायर, गुड टेम्परेचर इन्सुलेशन. कारण की ज्यावेळेला हीट असते बाहेर तर त्यावेळेला मड स्ट्रक्चरच्या आत तुम्हाला थंड वाटतं. साऊंड प्रूफिंग पण होतं मडमुळे. बिंग अ नॅचरल रिसोर्स दॅट इज रेडिली अवेलेबल फ्रॉम दी अर्थ. तर डिसएडव्हान्टेजेस काय आहेत? कॅन बी इझिली डिस्ट्रॉइड बाय एनी विंड, अर्थक्वेक. काही जरी झालं तर लगेच ते पडून जातं. Rain, flooding, etc. They will require more care and maintenance as they are weak building material that would even be affected by dampness or dry weather. Dry weather झाली तर cracks पडतील. So it may also have a musty smell when first finished construction. मडला स्मेल असतो तर तो तुम्हाला येत राहील.
सो दिस इज अवर ऍक्च्युली हे सगळं स्टोन आणि मडचं कॉम्बिनेशन आहे ही बिल्डिंग आहे. मड कन्स्ट्रक्शन वरती देर इज an institute which is called Auroville, so which is located in Tamil Nadu near Pondicherry. Auroville हे नाव लिहिलं आहे AUROVILLE. So Auroville Institute मध्ये मड ॲज अ मटेरियल वरती रिसर्च चालू असतो सतत, की हाऊ यू कॅन क्रिएट बिल्डिंग्स आउट ऑफ मड किंवा बिल्डिंगचे स्ट्रक्चर्स आउट ऑफ मड. तर तिथे त्यांनी अशी काही एक्सपेरिमेंटल हाऊसेस बांधले for studying the effects of mud construction. Okay, this is how mud construction will look. It will give you a more of a traditional look किंवा vernacular look. तर मग अशा टाईपची स्ट्रक्चर्स कुठे सूट होतील, तर ज्या जंगल्समध्ये किंवा अशा ठिकाणी जिथे ऑलरेडी अशा टाईपची जे आहेत घरं आहेत, करेक्ट, राजस्थानमध्ये किंवा कच्छमध्ये, सो तिथे हे अशा टाईपची हाऊसेस जास्त सूट होतील. आता हे मटेरियल कुठले आहेत, हे वरती जे लावलंय ते हे आहे का? विच इज दॅट मटेरियल, वर जे मटेरियल लावले परवाच आपण बघितलं होतं, जाळी नाही. दॅट इज कॉल्ड एज थॅच. हा. थॅच म्हणतात, वाळलेलं गवत असतं थॅच. ठीक आहे. आणि हे काय दिसतंय तुम्हाला, हे कशाचं वाटतंय, मॅट? ते बांबूचं हे काढतात. करेक्ट. सो दॅट इज अ बांबू मॅट. दे माइट आस्क यू these materials, which material is this, which material is this, ही कुठल्या असे मटेरियल मध्ये बांधलेली वॉल वाटती. सो दॅट इज अ मड स्ट्रक्चर. जास्तीत आणि वोल्ड पण नवीन बघितलं ना, मड स्ट्रक्चरला काहीतरी आपण ते 4 ऑप्शन होते, एक RCC होता आणि बाकीचे सगळे मड ऑर अर्थ. अच्छा, ते सबटेरेनियन. सबटेरेनियन. तो एक क्वेश्चन आला होता, सबटेरेनियन. नेक्स्ट इज वुड. So wood or timber has been in use for a long time to create whole structure. So foreign countries मध्ये अजूनही ही प्रॅक्टिस आहे. अमेरिकामध्ये वुडन 3-4 मजली बिल्डिंग बांधतात स्टील. सो इट इन्क्लूड्स युझिंग वूड स्टड्स फॉर वॉल्स अँड ट्रसेस फॉर फ्लोर्स अँड रूफ्स. तर तुम्हाला असं दिसेल की हे जे काय, दिस इज अ वुडन रूफ. वुडन रूफ मध्ये आपण शिकलो होतो की ह्याला राफ्टर म्हणतो आपण, ह्याला रिज म्हणतो, रिज. आणि बाकी याच्यात पर्लिन्स आणि बाकी काही नाही. करेक्ट. बॅटन्स वगैरे याच्यात काही दाखवले नाही आहेत त्या फोटोमध्ये. आता वॉल बांधायची असेल वूडमध्ये, तर तुम्ही काय कराल की असे व्हर्टिकल हे तयार कराल आणि मग बाहेरून त्याला ते मटेरियल लावाल वॉलचं जे काय. डोर किंवा विंडो ओपनिंग तयार करायचं असेल तर असं करणार तुम्ही वूडमध्ये. सो त्याच्यामध्ये 2 काय काय असतं, मेटल पण असतं ना. सो इट कॅन बी अ कॉम्बिनेशन ऑफ द मेटल अँड वूड बोथ. Traditional joinery is discovered while taking apart Right. the Japanese house built without a single link. मेजर मटेरियल वूड आहे. बाकीचं सगळं वेगवेगळे मटेरियल असू शकतात कॉम्बिनेशन. तर ही बिल्डिंग बघितली, ट्रेडिशनल ट्रेडिशनल जॅपनीज बिल्डिंग 100 year old, Okay. त्याच्यात नेल्स होते. विदाउट बिल्डिंग अ सिंगल लाईन, सगळं जॉयनरीवर. किती स्किल लेबर. येस. जॉयनरी क्रिएट करायला तुम्हाला एकात एक पीस इन्सर्ट करावा लागतो. ओनली देन द जॉयनरी विल स्टे टुगेदर. नेल करायला म्हणजे तुम्हाला शेजारी मेंबर असेल तर तुम्ही त्याला नेल करू शकता. तर 2 प्रकारचे वूड्स असू शकतात, हार्डवूड अँड सॉफ्टवूड. सो हार्डवूड इज मोर डेन्सर, obtained from deciduous trees like oak wood, maple wood, cherry wood, mahogany, teak wood, walnut, etc. सॉफ्टवूडचं नंबरिंग असतं. Ha, correct. Softwood is less dense and obtained from coniferous trees. So pine wood, हे सगळे माउंटन्स मध्ये सापडतात ती झाड. सॉफ्टवूड, cedar wood, spruce wood, redwood, etc. So this is how the differentiation between softwood and hardwood is. Hardwood will be difficult to cut. It will require a machine to cut the hardwood. Softwood can be cut with your
रेग्युलर इन्स्ट्रुमेंट हँड इन्स्ट्रुमेंट. वूडचं तुम्ही इंटिरियर बघितलं तर ते असं दिसेल. त्याला इन्सुलेशन करतात, हीट इन्सुलेशन. असं ते स्ट्रक्चर आधी उभं करतात आणि मग त्याला पॅनलिंग करतात. पॅनलिंग ह्याच्या बाहेरून यू कॅन अप्लाय प्लायवूड शीट्स, फिक्स प्लायवूड शीट्स टू दॅट. हा, इन्सुलेशन जे आहे दॅट इज फॉर हीट. ते आता दॅट विल डिपेंड ऑन व्हॉट काइंड ऑफ यू वॉन्ट टू यूज. ते आता काय काय वेळेला ते आपलं हे वापरतात, काय म्हणतात, ग्लास वूल किंवा रॉक वूल वापरतात. सो दॅट इज यूज फॉर साऊंड एज वेल एज हीट. तुम्ही पिवळा फोम बघितलाय का? पिवळा फोम इन्सर्ट करतात किंवा पीयूएफ फोम पण असतो. पीयूएफ हो, ते वापरतात. पफ पॅनल, पफ पॅनल्स असतात ते वापरतात. हा, करेक्ट. सो दॅट इज यूज फॉर हीट इन्सुलेशन. आणि साऊंड इन्सुलेशन असेल तर येल्लो कलरचं तुम्ही असं बघितलं असेल, फोम सारखं असतं. दॅट इज यूज फॉर साऊंड इन्सुलेशन. वुडन स्ट्रक्चर हॅज अ लाईफ स्पॅन ऑफ अराउंड 50 years. पण ते वुडन याच्यासाठीच बांधतात ना, की कॉस्ट लो पडेल आणि earthquakes जिथे खूप प्रत्येक झोन आहे तिथे जास्ती करून वापरतो. नेक्स्ट इज इंजिनियर्ड वूड. इंजिनियर्ड वूड याचा अर्थ त्याचे डेरिव्हेटिव्स, वूड पासून तयार झालेले डेरिव्हेटिव्स. So plywood will be thin layers of plies of wood veneer that are stick together at adjacent layers having wood grain rotated up to 90 degrees. आता wood grain याचा अर्थ काय? तुम्ही जर वूड साधा जर हातात घेतलं तर त्याच्यावर तुम्हाला ग्रेन्स दिसतात, ठीक आहे, टेक्स्चर दिसतं. तर ते जेव्हा तुम्ही असे शीट्स असे एकत्र स्टॅक करता, ठीक आहे, आणि अंडर हाय प्रेशर यू पुश देम, तर त्यावेळेला एक शीट बनते, दॅट इज कॉल्ड एज प्लायवूड. सो युजली अवेलेबल इन शीट फॉर्म. तुम्ही जर कुठल्या शॉपमध्ये गेलात तर तुम्हाला 8 feet बाय 4 feetचे प्लायच्या शीट्स मिळतील. मीडियम डेन्सिटी फायबर बोर्ड हे एक मटेरियल. सो दॅट इज युजली डेन्सर दॅन प्लायवूड, मोर डेन्स, मेड बाय ब्रेकिंग डाऊन नॅचरल वूड इंटू वूड फायबर्स अँड कंबायनिंग इट विथ वॅक्स अँड रेझिन बाइंडर. सो वूड फायबर्सला कट करतात आणि त्याच्यामध्ये हे रेझिन बाइंडर्स मिक्स करून ते बोर्ड बनवतात अंडर हाय प्रेशर. सो अगेन हां, नाही, प्लायवूड हे जनरली कव्हरिंग मटेरियल असतं. प्लायवूड हे स्ट्रक्चरल मटेरियल, ते वेगळं आहे. तू ते बरोबर सांगतोस. दॅट इज कॉल्ड शटरिंग. करेक्ट, ते प्लायवूड शटरिंग असतं. बट दॅट इज नॉट अ स्ट्रक्चरल एलिमेंट. ते फक्त सपोर्ट करता लावतात. कॉन्क्रीट स्लॅब समजा कास्ट करायचे तर त्याला खालून सपोर्ट द्यायला पाहिजे. दॅट कॅन बी शटरिंग. प्लेट्स असतात. नाही, दिस इज अ सॉर्ट ऑफ काय म्हणतात त्याला, वुडन टाईल पण नाहीये. दिस इज अ स्टिक ऑन वूड, स्टिक केलेलं आहे सरफेस. दिस इज हाऊ MDF आणि प्लायवूड मध्ये हा फरक आहे. MDFचा फिनिश बघा आणि प्लायवूडचा फिनिश. So this is the difference between hardwood, softwood and engineered wood. हे सगळं तुम्ही यू कॅन रीड लेटर ऑन, एवढं इम्पॉर्टंट नाही आहे. युजेस फक्त बघा काय काय आहे. फर्निचर, डेकोरेटिव्ह वुडवर्क, डेक्स, फ्लोरिंग. सो जास्ती करून जिथे स्ट्रक्चरल वूड वापरतात तिथे आपण हे हार्डवूड वापरतो. फर्निचर, एक्सटिरियर क्लॅडिंगला वगैरे सॉफ्टवूड वापरतो. आणि इंजिनियर्ड वूड हे शेल्फ्स, कबर्ड्स, वॉल्स, काउंटर्स याला वापरतो. लॅमिनेट्स. सो लॅमिनेट इज द मोस्ट कॉमनली यूज्ड फिनिशिंग लेअर. हे जे तुम्हाला वर लावलेले दिसत आहेत टेबल्स, सो दीज आर लॅमिनेट्स. दिस कॅन बी डिजिटली प्रिंटेड अँड से अप्लाइड. तुम्हाला पाहिजे तेवढे लॅमिनेट्स तुम्ही शीट्स बनवू शकता, तयार करू शकता. सो दॅट इज इन युअर हँड. बट व्हेनियर्स आर लिमिटेड. तुम्ही व्हेनियर्सचा स्टॉक जर बघितला तर शॉपमध्ये, तर दे विल टेल की आय हॅव सो मेनी स्क्वेअर फूट ऑफ व्हेनियर ऑफ दिस कॅटेगरी. वाय? बिकॉज दॅट इज अ नॅचरल वूड, सो दॅट हॅज सर्टन लिमिटेशन. हे तुम्ही किती करू शकता प्रिंट पेपरवर.
Yes, so laminate can cover all these types of boards, different boards. To appear like wood म्हणजे वेगवेगळ्या हे असं असतं. laminates पण असतात. ग्लॉसी असतात, वुडन असतात, मॅट फिनिश असतं, वेगवेगळे किंवा टेक्स्चर्ड लॅमिनेट्स असतात. डिफरंट काइंड ऑफ लॅमिनेट्स आर अवेलेबल. सो इट डिपेंड्स तुम्ही कुठे वापरताय. किचनला तर मॉडर्न ट्रेंडमध्ये बघितलं तर ग्लॉसी लॅमिनेट्स वापरतात किचन, किंवा आता मॅट फिनिश लॅमिनेट्स हे जास्ती करून ऑफिसेसमध्ये वगैरे वापरतात. वुडन फिनिश लॅमिनेट्स असतात किंवा टेक्स्चर्ड हे जनरली रेसिडेन्शियलमध्ये वापरतात. दॅट विल डिपेंड ऑन where you are using that. Veneers are thin layers of wood that are pressed on a plywood base. Veneer is either obtained by peeling the trunk of a tree or by slicing large rectangular blocks of wood known as flitches. The appearance of the grain and figure in wood comes from slicing through the growth rings of a tree. ट्री किती जुनी आहे हे तुम्ही जर त्याला जर आडवं कापलं आणि त्याच्यातल्या रिंग्स मोजल्या तर तुम्हाला समजतं. द नंबर ऑफ रिंग्स विल डेपिक्ट द एज ऑफ द ट्री. प्रॉपर्टीज ऑफ वुड व्हेनियर काय तर इट हॅज साऊंड इन्सुलेशन, कलर असं परमनन्स, इन्क्रीजेस द स्ट्रेंथ ऑफ वुडन प्रॉडक्ट्स, डॅमेज रेजिस्टन्स तयार करतात. It can be customized by painting and polishing. Veneer can take polish and paint. Can be recycled as a, so since it is a natural material. असे दिसतात veneers. त्यांचे जे फ्लोर आहेत Right. ते सी थ्रू आहेत, पण त्यांना फिशेसला खाल्ल्यावर नाही. ग्लास वापरायला फायबर ग्लास किंवा असं काही, पण अदरवाईज डिफिकल्ट टू एक्सप्लेन करतो. तुम्हाला दिसलं पाहिजे ना. म्हणजे सी थ्रू कसे असतात म्हणजे काही मिरर्स पण असतात ना, आपल्याला आपणच दिसतो पण दुसऱ्या साईड सी थ्रू कारण की त्याला फिल्म्स असतात. फिल्म्स लावल्या की तुम्हाला ते यू कॅन क्रिएट दॅट इफेक्ट. You can see outside, but the other cannot see inside. तसे ग्लासेस असतात. काय झालं? पडला नाही ना? पण ते परवाचं बघून मला तेच आठवलं की मुलगी अशी पडली होती. She was standing in the lecture and suddenly गायब. पाणी पित नाही, खात नाही, एकदम बारीक असतं. वाऱ्याने उडून जातील अशा असतात. तुम्ही आमच्या कॉलेजमध्ये येऊन बघा. अरे बेसिक खाल्लं पिलं तर पाहिजे ना माणसाने, असं कसं चालेल. म्हणजे ते त्यांना नाहीच, पण काही काही ना ते दे डोंट लाईक टू इट. Some people have reverse problem. So I always envy people who are say told to increase their fat. That is easier to do. त्यांना खूप खा असं सांगतात आणि ज्यांना फॅट कमी करायचे त्यांना रिस्ट्रिक्शन देतात. सो ओके. आता जिप्सम बोर्ड हे एक वेगळाच प्रकार आहे. जिप्सम बोर्ड इज ड्राय वॉल. याला ड्राय वॉल का म्हणतात, कारण की याच्यात वॉटरचा कुठेही रिलेव्हन्स येत. तर जनरली आपण ब्रिक वॉल बांधली किंवा स्टोन वॉल बांधली किंवा कुठलंही दुसरं मटेरियल वापरलं की त्याच्यात वॉटरचा हे. बट हिअर वी डोंट रिक्वायर बिकॉज इट इज अ पॅनल मेड ऑफ कॅल्शियम सल्फेट डायहायड्रेट असं नावाचं मटेरियल विच इज जिप्सम. With or without additives, typically extruded between thick sheets of केसर अँड बॅकर पेपर. म्हणजे पावडर असतं आणि त्याला पाणी त्याचीच ते वेगळं. दिस इज अ डिफरंट काइंड ऑफ लाईक अ मटेरियल. करेक्ट. सो दॅट इज अगेन पुट इन अ फॉर्मवर्क. त्याच्यामुळे त्याची शीट बनते, प्रेस केलं जातं.
Correct. Yes. False ceiling. So used in construction of interior walls and ceilings. Now uses of gypsum board. Gypsum is utilized to make lightweight architectural ornaments. That is one. And second is walls, partitions, roofs, ceilings, floors. All can be made out of gypsum board. Floor पण असू शकतो. Metal decking, the floor. And त्याच्यावरती you can apply gypsum boards also. So gypsum ची varied application, partitions, false ceilings, floors, etc. roofs. This is how the gypsum ceiling will look. वरून सस्पेंड केलेले असतात सस्पेंडर्स. त्याला हे मेन टी आणि क्रॉस टी असे तुला जोडलेले असतात. त्याच्या खाली हे शीट्स फिक्स होतात. वॉल अशी बांधतात की आतमध्ये त्याचं फ्रेमवर्क करायचं. वुडन असेल किंवा जीआयचं असेल. जीआय मीन्स गॅल्वनाइज्ड आयर्न. आणि मग त्याला बाहेरून ह्या शीट्स अशा स्क्रू केल्या जातात. आणि मग त्याला त्याच्यावरती फिनिशिंग करून पेंट करतात. त्याचा फायदा हा आहे की इट कॅन बी क्विकली इरेक्टेड. जिप्सम पार्टिशन उभी करायला एकच दिवस लागतो. स्टेट पण होऊ शकतं, पण त्याला आपण कलर दिला की इट लुक्स लाईक अ नॉर्मल वॉल. कोणाला कळणार नाही जोपर्यंत जाऊन तो त्याला हे नॉक करत नाही तोपर्यंत यू वॉन्ट अंडरस्टँड दॅट इट इज अ जिप्सम वॉल. इट विल लुक लाईक रेग्युलर वॉल. हॉलो असल्यासारखं. हा करेक्ट, आवाज येतो. पण ते किती जोर हे करतो म्हणजे लाईक हाऊ वॉलला नाही मच लागत. ड्युरेबिलिटी इट इज लास्टिंग फॉर मेनी इयर्स. त्याला काही होत नाही. सर It is वॉलला like a wall लागत only. नाही. म्हणजे वॉल ते लोड घेतच नाही, पण फ्लोअर्स कसं ते फ्लोअरसाठी ते लोड हे खूप असे मिनिमल असतं. आणि जनरली आपण वॉल बांधतो ती बीमच्या डोक्यावर बांधतो वॉल. आणि जर बीम नसेल खाली तर मग वी हॅव टू यूज सच लो वेट मटेरियल्स लाईक जिप्सम किंवा मग सिकोरेक्स किंवा अशा तुम्हाला बांधायला. जनरली आयडियली बीमच्या वर वॉल यायला पाहिजे. आता हे एक टाईप ऑफ स्टोन्स आहेत, तर दॅट यू शुड नो. की सेडिमेंटरी स्टोन्स म्हणजे काय. करेक्ट. आता come from organic elements such as glaciers, wind, ocean, plants. Tiny pieces break off from these elements and accumulate from rock beds. They bond through millions of years of heat and pressure. So the best example is sandstone of sedimentary stone. Usually formed in light brown or red colors. Categorized by the most popular sandstone bonding agents such as silica, calcium, clay and iron oxide. That's another example. This is how sandstone will look. Red sandstone. हे असं दिसतं नॅचरल फॉर्म सँडस्टोन. हे एक एक्झाम्पल आहे. हवा महल इज मेड आउट ऑफ सँडस्टोन, जयपूर. तर एक लाल किल्ला पण त्याच्यातूनच बनवलेला. मेटॅमॉर्फिक. लाल महाल पुण्यात आहे. दॅट इज द हे काय म्हणतात शिवाजी महाराजांचं काय सर्जिकल स्ट्राईक केला होता. कोणावर केला होता. शाहिस्तेखानावर. सर्जिकल स्ट्राईक, बरोबर. काय नाहीये. ते मेसनरी असतात ना, डायरेक्टली नाही विचारत, पण विचारतात. फोर्ट्स, पॅलेसेस, फोर्ट्स पॅलेसेस वरती हा 2 क्वेश्चन देऊ शकतील काहीतरी. फॉर एक्झाम्पल फतेपूर सिक्री मधले 4-5 स्ट्रक्चर्स कुठले आहेत ते तुम्हाला माहिती आहे. किंवा सपोज एखादा कुठला तरी राजस्थान मधला फोर्ट घ्या तुम्ही, आमेर फोर्ट किंवा तर त्याच्या आतमध्ये काय आहे. डिटेल हिस्ट्री वगैरे नाही विचारत, बिकॉज ते आर्किटेक्चरशी इतका रिलेटेडच नाही आहे ना.
उलट जे आता बनते त्याच्याशी जास्त क्वेश्चन Metamorphic stones. So stones originates from a natural change from one type of stone to another, a mixture of heat, pressure, and minerals. So that is called as a metamorphism process. And example is marble. So marble is a metamorphic rock. सायन्सच्या टेक्स्टबुक मध्ये ती ताजमहल मेटॅमॉर्फिक रॉक. ठीक आहे. सो असं एक मॅच द पेअर्स मध्ये येऊ शकतं की बिल्डिंग आणि त्याला वापरलेले टाइप्स ऑफ स्टोन पॉसिबल आणि सगळं मार्बल आहे. सेडिमेंटरी मेटामॉर्फिकच्या नंतर दिस इज ऍप्लिकेशन ऑफ इटालियन मार्बल. इटालियन मार्बल इज an artificially made marble with all the textures of a marble stone. Then comes igneous. So igneous stones are formed from hot molten rock crystallization and solidification. The melt organizes, the melt originates deep within the earth near active plate boundaries or hot spots and then rises towards the surface. So जे काय असे लाईक मोल्टन लावामुळे तयार झालेले स्टोन्स आहेत, सो दोज विल बी ऑल कॉल्ड एज इग्नियस स्टोन्स. The example of that is granite or basalt. So most of the stone which you see in and around Pune, so that will be having a Deccan trap stone. So again that is a stone which is formed because of the igneous process. Granite is hard igneous rock made up with clearly visible crystals. So here, for example, the granite used for kitchen toppers. So these are applications of granite. Basalt can also be used for flooring. Basalt flooring is a very expensive option. स्टोनची कॉस्ट जास्ती असते का टाईलची जास्त? स्टोनची जास्त असते बिकॉज दोज आर नॅचरली ऑकरिंग थिंग्स, सो दे विल बी मोर कॉस्टली. लॅटराईट स्टोन, कारण ती स्टोनला कसं आहे दॅट सो इट विल रिक्वायर प्रोसेसिंग. ठीक आहे. टाईल अशी आहे की आणून फक्त फिक्स करायची. स्टोनला तुम्हाला पॉलिशिंग करावं लागतं आणि मगच तो नीट फिक्स करावा लागतो विथ स्पेसर नाही. लॅटराईट इज कॉस्ट. करेक्ट, कटिंग करावं लागतं स्टोन. दिस इज लॅटराईट स्टोन. लॅटराईट इज रेड कलर स्टोन, बोथ सॉइल अँड रॉक टाईप, रिच इन आयर्न अँड ॲल्युमिनियम. करेक्ट, फर्टाईल सॉइल. कन्सिडर्ड टू हॅव फॉर्म्ड इन हॉट अँड वेट ट्रॉपिकल एरियाज. सो जिथे कुठे हॉट अँड वेट ट्रॉपिकल एरियाज दिसतील तिथे लॅटराईट आहे. प्लेन्समध्ये असं काही नाही. इट कॅन बी ऑन दी माउंटेनियस सर्फेस ऑल्सो. सो याचं एक्झाम्पल बघायचं झालं तर मी जरी कोकणात गेला असाल ट्रिपला, तर कोकण रेल्वेज म्हणून गेला तर तुम्हाला दिसेल की सगळे जे दगड आहेत आसपासचे ते रेड कलर, जांबा दगड. करेक्ट, इट इज लोकल लँग्वेज इज कॉल्ड जांबा. कुठलं? हां, हे स्टोन. पण हे इथून नेले तिकडे. हो, पण फक्त क्लॅडिंग होतं का मेन स्टोनच होता? मोठा होता. राईट. So these are examples of laterite structure. Entire structure built out of laterite. हॉटेल किंवा रेसिडेन्शियलला पण वापरता येते काही. Any type of a structure it can be. Next is basalt. So it is a fine-grained igneous rock formed from the rapid cooling of lava. मगाशी आपण बघितलं. It is a construction material. Again, environment friendly, heat insulation. हे त्याचे properties आहेत. Slip resistant हा एक त्याचा फायदा आहे. Even if you use this stone on the floor, it will prevent you from slipping.
फ्रॉम द फ्लोर. त्याला मराठीत काय म्हणते? बसाल्टला काही नाव मला ते माहिती नाही, बघायला. ते जनरली कॉल्ड ॲज अ लोकल स्टोन असंच म्हणतात. फाउंडेशन कुठे वापरू शकतात, वॉल्स, फाउंडेशन, एनिवेअर इन द स्ट्रक्चर. बोर्ड्स बऱ्यापैकी असतो. हां होते. करेक्ट. क्रस्ट स्टोन असतो. हा हे म्हणत करेक्ट. So this is Shahabad. Shahabad is a flooring stone or also used for countertops at certain places. Shahabad ज्यावेळेला पॉलिश केला जातो ठीक आहे, आणि त्याला कलर्ड शाहबाद मिळतो. So that looks very nice for flooring also in the new building. ते म्हणत होते. मला वाटलं की बसायला हे पण म्हणते. नाही, शाहबाद is different. बसाल्ट फ्लॅट तिथं ते रंगबिरंगी आहे. So outdoor areas किंवा जिथे कॉमन सर्क्युलेशन स्पेसेस आहेत तिथे ह्या टाईपचं स्टोन वापरतात. वॉटरप्रूफिंगसाठी पण वापरलं जातं शाहबाद स्टोन. वॉटरप्रूफिंग ऑफ फाउंडेशन, लिफ्ट चाप. Next is ceramic tiles. Ceramic tiles are made of red, brown or white clay that has been fired in a kiln. Kiln म्हणजे भट्टी. तर ते kiln तयार केले जातात सिरामिक. त्याच्यात फायदे काय आहेत, ते स्क्रॅच रेझिस्टंट, स्क्रॅचेस इझिली दिसत नाहीत त्याच्यात. स्टेन रेझिस्टंट, दिस कॅन बी यूज्ड इन एरियाज वेअर कुकिंग इज डन. बेटर फॉर वॉल्स वेअर देर इज लेस डेंजर ऑफ हेवी इम्पॅक्ट. तर ते वॉल सर्फेसेसला वापरू शकतो. कॅन बी यूज फॉर फ्लोरिंग ऑफ किचन, डॅडो अँड सच प्लेस. डॅडो याचा अर्थ व्हर्टिकल फ्लोरिंग, दॅट इज कॉल्ड डॅडो. व्हर्टिकल टाईल्स, त्याला डॅडो टाईल्स म्हणायचं. तर ह्याला डॅडो टाईल्स म्हणायचं आणि ह्याला फ्लोर टाईल्स म्हणायचं. दिस इज द डिफरन्स. भरपूर प्रकार आहेत फ्लोरिंगचे. त्या साईडला ग्लास, अजून पण काही मटेरियल्स आहेत. सो आय थिंक आपण विल शिफ्ट टू, आता आज आपलं एवढं बाज झालं, आपण पेपरला शिफ्ट टू क्वेश्चन्स फ्रॉम पेपर. तर हॅड वी सीन देम येस्टरडे, क्वेश्चन्स फ्रॉम पेपर. मी दोनदा बॅगवर येईल. Related to what we learned today. ऑनलाईन मध्ये चालेल कसं? हा, ऑनलाईन मध्ये आहेत ना. आर यू देअर? हॅलो, जागे आहेत का सगळे? तो ती एक कोणतरी तिचा मेसेज नाही आलेला. आर्यन म्हणणं म्हणणं बोलत जा काहीतरी, नाहीतर दॅट इज द ओनली साईन ऑफ यू बिंग अलाइव्ह. मला नाही तर कळणार नाही. कुठला रे? हा, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आर्किटेक्ट्स. त्याचाच लोगो, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आर्किटेक्ट्स. काउन्सिलचा वेगळा असतो. काउन्सिल ऑफ आर्किटेक्चर इज डिफरंट लोगो. तुम्हाला ब्रोशरवरती दिसेल.
मॅगझिन्स काउन्सिलचे असे नसतात ते, दे आर मॅगझिन्स विच यू कॅन फाइंड. डोमस किंवा अशी मॅगझिन्स आहेत. ओके, हां तुझ्या घरी येत असतील तुमच्या फादरीला. रिपोर्ट असेल, रिपोर्ट. Reports and meetings are two useless things in this world. काही उपयोग होत नाही ते दोन्ही गोष्टी, रिपोर्ट क्रिएशन आणि मीटिंग कंडक्शन. मीटिंग स्टार्ट्स एंड्स विथ अ रेझोल्युशन अँड दॅट रेझोल्युशन इज नेव्हर टेकन फॉरवर्ड. असं कोणी मीटिंग बोलवली की आय एम लिटल बिट काय म्हणतात ना, स्टे अवे फ्रॉम दॅट, नकोच. कारण त्याचा पुढे काही होणार असेल तर ठीक आहे, अगं नुसती मीटिंग करायची याला काही मिनिंग नाही. जनरली फ्रेंड्स हो, दे जस्ट कम. सगळं समजून घेतात त्यांच्याशी काय. ओके, तर हा झाला होता का काल? नाही ना, हा वाला नाही झाला. So this is related to architectural terms, so we'll start from this. So read carefully the passage given below. You will have to answer 4 questions based on text of the passage. One of the most significant architectural developments in human history was the arch. An arch compresses the tension caused by weight downwards and outwards, resulting in stronger structure with large open gaps. The key feature of an arch is its curve, which prevents it from collapsing under its own weight. Arches are found in many different shapes and sizes, but they all work on the same basic principle. Basically, there are 2 types of arches: semicircular, round, and pointed. E. Okay, so the semicircular arches were extensively used by Romans, not only to construct buildings such as Colosseum and Pantheon, but also used them in the water management structures such as aqueducts and bridges. B. So the round arch was replaced by pointed arches and enabled the construction of lofty cathedrals all over Europe during medieval times. The architecture was referred to as Gothic. The arch was a fixture in Islamic architecture all over the world and is evident both on facades and interiors of the building. Islamic arches are categorized into 4 main styles: pointed, ogive, horseshoe, and multifoil. C. Okay, so the characteristic arch type of Moroccan and also the Western Islamic styles is so-called Moorish or horseshoe arch, an arch with rounded top that bends ever so lightly inward at the side. हे नीट त्याचं डिस्क्रिप्शन वाचून ठेवा, त्याच्यावर क्वेश्चन असणार. D. One of the most decorative arch forms is ogive arch. Ogive is a decorative line formed by 2 connected curves and forming an S-shaped curve. When combined in an arch, they meet at a point and because of its decorative nature, found application across many styles of architecture. From the given set of images, identify which category of arch form they fall into. तर हे काय? आता तुम्ही वाचलं होतं वरती, आता हा फोटो बघा, ट्राय टू सी द फोटो अँड आय विल गो टू द डिस्क्रिप्शन. कारण की हा 30 सेकंड वाला क्वेश्चन नाही, तुम्हाला हे दिसणार आहे. यू विल बी हॅव्हिंग दिस इन फ्रंट ऑफ यू. कुठला वाटतोय? बी. डी. ओजिव आर्च आहे. Ogive is a decorative line formed by 2 connected curves. S ना, तो बहुतेक त्यांनी काय इमॅजिनेटिव्ह एस बनवली, कारण कुठे त्याच्यात तर दिसत नाहीये. असा असेल असा. आता पुढचा बघू ना, हे काय आहे? हे काय दिसतंय तुम्हाला? माउंटन्स आणि त्यातून काय जाईल असं एवढी लिंक दिल्यावर तरी सांगू शकला पाहिजे काय जाईल त्याच्यातून.
अरे इथे दोन माउंटन जसे खाली उतरत आहेत, व्हॅली येते, काय जनरल Bridge आहे. त्याच्या खाली काय असतं नॅचरल फॉर्म? Water. वॉटर. मग त्याचा मागाशी एक शब्द आला होता इथे, रिमेंबर. इथे एक क्वेश्चन आला, इथे एक आला होता रेफरन्स. दिस इज अ फोटो ऑफ एन ॲक्वेडक्ट. ॲक्वेडक्ट म्हणजे अच्छा. दॅट इज अ प्लेस थ्रू विच वॉटर कॅन पास. ॲक्वेडक्ट. ए असणार त्याचं 100%. E. तर हे काय आहे? Sea आहे. सी. करेक्ट. पॉइंटेड आर्चेस. नाही, pointed नाही. दुसरं असतं. का ते सी इज वॉट मुरिश और हॉर्शू. हॉर्शू आहे आणि पॉइंटेड इज दिस वन. असा पॅराग्राफ रिलेटेड आर्किटेक्चर इज कम. Even if तुम्ही paragraph नसता read केला तरी तुम्हाला कळलं. हां, म्हणजे नुसते त्यांनी ऑप्शन्स दिले असते, फक्त ते उजी म्हणजे काय कळलं नसतं तुम्ही, ते वाचल्यामुळे समजलं. ह्याच्यात पण तर 2 कर्व्ह मिळत होतात. पण होतात ना, decorative पण ते नाही. डेकोरेटिव्ह नाही आहेत. आता आपल्याला सायमल्टेनियसली हे पण बघायचं. द वर्ल्ड्स लॉंगेस्ट पेडेस्ट्रियन ब्रिज इन पोर्तुगल इज अ डॅश स्ट्रक्चर. व्हॉट इज दिस काइंड ऑफ स्ट्रक्चर? इट इज अ सस्पेंडेड स्ट्रक्चर. बट डू यू नो व्हॉट अदर टाइप ऑफ स्ट्रक्चर्स आर? हे तुम्हाला माहिती पाहिजे, ओळखता आलं पाहिजे. तुम्हाला एक्झाम्पल्स दाखवतो मी कसे असतात ते. अदरवाईज काय होणार आहे की जर त्यांनी आता सस्पेंडेड विचारले तर कशावरून टेन्साईल नाही विचार. That is possible. Tensile structures are like this. हे जे तुम्हाला दिसतात ना असे फुल केलेले, ताणलेले फॅब्रिक, these are tensile structures. So they might show you such an image this time and ask you ki what kind of a structure is this? Suspended ka tensile? Here this is a tensile structure. तुम्हाला आयडेंटिफाय करता येईल टेन्साईल. अशा टाईपची न्यूमॅटिक. व्हॉट इज अ न्यूमॅटिक स्ट्रक्चर? न्यूमॅटिक आर एअर फील्ड स्ट्रक्चर्स. एअर भरलेली असते त्याच्यामध्ये. हे अशा टाईपची स्ट्रक्चर. कसं कळलं? समजतं ना, ते असं सॉफ्ट आणि असं फ्लफी दिसतं बघ. तुला असं बाहेरून बघ असं दिसतं ना, एअर भरली असं त्याच्यात वाटतं. थोडंसं मी मोठा इमेज दाखवतो. सगळ्यातच आहे. हे बघ, एअर म्हणजे एअरनी इन्फ्लेट केलेलं स्ट्रक्चर. त्याच्यामध्ये काही बाकी काही नाहीच आहे, कॉलम स्लॅब जसं काहीच नाही. दिस विल बी अ न्यूमॅटिक स्ट्रक्चर. फॉर एक्सपेरिमेंट बेसिस हां, स्कूलमध्ये एकदा हे एक्सपो मध्ये उभं केलेलं आहे. हे सगळे टेम्पररी स्ट्रक्चर असू शकतात न्यूमॅटिकचे, परमनंट स्ट्रक्चर्स नसतात. तिथे त्यांनी हे केले क्लासमध्ये. किंवा हे बघ, मेड आउट ऑफ न्यूमॅटिक. तर न्यूमॅटिक म्हणजे एअर फील्ड लाईक बलून. असं काही दिसलं की इट विल बी न्यूमॅटिक. हे लक्षात ठेवा, नोट डाऊन करून ठेवा वाटलं. एअर फील्ड बलून लाईक स्ट्रक्चर दिसलं की त्याला न्यूमॅटिक म्हणून टाकायचं. ठीक आहे. टेन्शन मध्ये ताणलेलं फॅब्रिक कसं दिसलं की त्याला टेन्साईल स्ट्रक्चर. सस्पेंडेड आता तो ब्रिज दाखवला होता म्हणून ठीक आहे. सस्पेंडेड स्ट्रक्चर्सचे बाकीचे पण फोटोज तुम्हाला माहिती पाहिजे. तो हा कुठला फेमस ब्रिज आहे? फेमस ब्रिज आहे सस्पेंडेड याचा अर्थ करेक्ट. सो दिस इज अ गोल्डन गेट ब्रिज.
युनायटेड स्टेट्स. सस्पेंडेड याचा अर्थ काय, दोन सपोर्ट्स लांब लांब आहेत आणि मध्ये ती अख्खी स्टील केबलवरती सस्पेंड केलेला ब्रिज आहे. दॅट विल बी अ सस्पेंडेड स्ट्रक्चर. ओके. अँड नेक्स्ट टाइप ऑफ स्ट्रक्चर इज ट्रस स्ट्रक्चर. ट्रस या शब्दाचा अर्थ असा आहे की इट इज अ थिंग मेड आउट ऑफ स्मॉल पीसेस ऑफ स्टील. हे असं काहीतरी टू स्पॅन लॉंगर. मला जर लॉंग स्पॅन करायचं असेल तर मग त्याच्यामध्ये 50 मीटर 60 मीटर. स्प्रिंग ऍक्शन नाही, लोड डिस्ट्रीब्युशन. त्याच्यावर तुम्हाला रूफ तयार करायचं. नाही, I mean, की compress करून सुद्धा नाही तसं नाही, तसं नाही. इट इज स्टील. पण somehow जर do सी दिस इज कॉल्ड ॲज अ पोर्टल फ्रेम. पोर्टल फ्रेम याचा अर्थ एकच मोठी फ्रेम असते खालपासून वरपर्यंत अशी, ती आणून बसवतात जागेवर, तयार करतात बाहेर आणून फिट करतात, आणि मग त्याच्यातून इंडस्ट्रियल शेड्स बनवतात. पण या स्ट्रक्चरचा यूज हे सगळे इंडस्ट्रीज किंवा मोठे जिथे स्पॅन्स यूज पाहिजे, की स्नो वर्ल्ड तुला बनवायचं, तर तुला काय मध्ये कॉलम येऊन चालणार नाही. तो अशा केसमध्ये तुला हे असंच काहीतरी लागेल स्ट्रक्चर, ह्यूज स्पॅन वर्ल्ड. गोडाऊन असू शकतं. आयकियाचं तुम्ही बघितलंय का मुंबईला, नवी मुंबईला शोरूम, तर तुम्ही जिथे बिलिंग सेक्शनला जाता त्याच्या मागे त्यांचं एक स्टोरेज आहे, तर तिथे त्याचं रूप बघा तेवढं मोठं. दॅट इज ऑल्सो मस्ट बी अ ट्रस ओनली. ह्यूज ट्रस असणार, मोठी गोडाऊन इंडस्ट्रीज. हां, हे जनरली गोडाऊन इंडस्ट्रीज मध्ये वापरतात, पण व्हेरी इम्पॉर्टंट स्ट्रक्चर. किंवा रेल्वेचं एखादं यार्ड असेल जिथे इंजिन्स रिपेअर होतात, एअरक्राफ्ट हँगर्सला वापरतात. करेक्ट. तर वर्ल्ड्स लार्जेस्ट बोईंगचा आहे, वर्ल्ड्स लार्जेस्ट एअरक्राफ्ट हँगर. आय थिंक इट इज बोईंगचा आहे तो. हे असे ज्या वेळेला मोठे ज्या स्ट्रक्चर्स असतात ना, ह्यूज स्ट्रक्चर्स, जिथे अख्खं एअरप्लेन बसलं पाहिजे, त्यावेळेला तुम्हाला हे असंच पोर्टल्स किंवा असंच काहीतरी वापरायला लागेल. मध्ये कॉलम घेऊन चालणार नाही. हे बघा, हे असं अशा टाईप सच अ ह्यूज प्लेन शुड फिट इनसाइड दॅट स्ट्रक्चर. तर हे कळलं तुम्हाला 4 टाईप्स. हां, आता ह्याला काय काय म्हणतात. Identify from the given figure the landings of a staircase. कुठले कुठले लँडिंग? 1 and 4. 3 काय? त्याला काय म्हणतात? आडवा पोर्शन. 3 ला कुठे ॲरो केलाय बघा, त्यांच्या फ्लॅट पोर्शन ट्रेड येतो. ट्रेड. 2 काय? 2 म्हणजे त्या ॲरोला 2 म्हणलंय. 5 किंवा फ्लाईट म्हणा तुम्ही, असं म्हणता येईल. फ्लाईट म्हणजे इथपासून इथपर्यंत, इथून इथपर्यंत जाणारा जो पोर्शन असतो त्याला एक फ्लाईट म्हणतात. आणि ह्या स्टेप्स आहेत सगळे, रायझर्स. द मार्क पार्ट विथ ॲरो ऑफ इंटिरियर स्पेस इज कॉल्ड व्हॉट? तुम्ही ऑप्शन्स दिले असतील. मार्क पार्ट म्हणजे हा वाला, स्टोरेज शेल्फ, लाईट शेल्फ, सनशेड. अजून काय दिसतंय तुम्हाला? लॉफ्ट. मे बी सनशेड किंवा त्याच्यावरती त्याला काय म्हणायचं? हा जरा थोडा ट्रिकी क्वेश्चन. सनशेड नाही तर ते लाईट शेल्फ याचा अर्थ की जिथून असं एक शेल्फ सारखं केलेलं असतं की ज्याच्यातून लाईट आत येईल तेवढ्याच पुरता, लिमिटेड लाईट. सो दॅट लुक्स मोर लाईकली, कारण लाईटची डिरेक्शन दाखवली. लाईट शेल्फच आन्सर आहे. ते आहेच, पण ते लाईट शेल्फ याचा अर्थ की हे तुला क्लोज पण करता येत. डोंट वॉन्ट इट शट इट, अशा टाईप. ते म्हणाले विंडोही शट करता येते, तर त्यांचे बंद करता येतात. असंच काय तुम्ही
ब्लॅकआउट करू शकता एखाद्या रूम मध्ये. ठीक आहे, दॅट ऑलवेज कॅन बी पॉसिबल. नाही, पण मला शेल्फ नाही कळलं. हा. सी शेल्फ म्हणजे ज्या वेळेला तुम्हाला डायरेक्ट लाईट नको आतमध्ये, तर त्यावेळेला तुम्ही काय कराल की हे सगळं बंद करून टाकाल लाईन्स, आणि वरचं फक्त उघडं ठेवा की तुम्हाला इनडायरेक्ट लाईट येत राहणार. हा, रिफ्लेक्टेड लाईट. मग हा पण आपण विंडोज साठी पण लावू शकतो. आणि Yes. स्लायडर. लावू हे तुम्ही कुठेही वापरू शकता लाईट शेल्फ. हा थोडा ट्रिकी होता. इट वॉज नॉट ॲज पर व्हॉट वी हॅड लर्न. द स्ट्रक्चर प्रोजेक्टेड आउट फ्रॉम द बिल्डिंग्स विच इज द फॉलोइंग. त्याला काय म्हणायचं? बाल्कनी. ती काय Sunshade नाही. सनशेड आहे का बाल्कनी? सनशेड तर नाही. बाल्कनी सर्व्हिस डेक एरिया काय? सर्व्हिस डेक याचा अर्थ की जिथे तुम्ही एखादी गोष्ट जाऊन सर्व्हिस करू शकता, सर्व्हिसिंग करू शकता. नाही, तुला ते दिसताना काय दिसतंय? की रूम आहे आणि त्याच्या बाहेर एक प्रोजेक्शन. याचा अर्थ इट हॅज टू बी बाल्कनी. खाली आहे थोडं लेवल, ते विंडो वरून जम्प करून तिथे नाही जायचं नाही, त्याला ते कसं आहे, सी विंडोचा जो बेस असतो तो डोरच्या बेसपेक्षा वर असतो. म्हणून तुम्हाला विंडोचा बेस इथे संपलेला दिसतोय, डोर त्याच्या खाली गेले अच्छा. असं आहे. हे सगळे होते. आता खाली जाऊन आपण अजून पण असतील बेस्ड ऑन आयडेंटिफाय आर्किटेक्चरल टर्म्स, ते आपण नव्हते घेतले. ही ऑलरेडी आपण केली होती त्या दिवशी. दिस इज मल्टीफॉईल आर्च. आयडेंटिफाय डिफरन्सेस तर आपल्याला वी हॅव टू स्टिल प्रॅक्टिस. दॅट प्रॅक्टिस विल टेक टाइम. दोन इमेजेस मधले डिफरन्सेस आयडेंटिफाय करायचे. हा एक होता. The given image is a project by big architects at Copenhagen. Identify the four most appropriate architectural terms and building components that describe the project. Marks will be awarded only if all answers are right. The image बघा, 30 सेकंद वाली नाही आहे, but just observe it. झाला होता ना, माहिती नव्हतं त्यांना. सनरूम्स काय आहेत का इथे? ह्या असू शकतात सनरूम्स. रूफ गार्डन आहेत. स्ट्रीट्स नाही आहे. स्ट्रीट्स कुठे आहेत? स्ट्रीट ह्याचा अर्थ रस्ता. गॅरेजेस नाही आहे. टेरेस असू शकतं. ड्वेलिंग्स म्हणजे जिथे माणसं राहतात आपल्याला. को वर्किंग स्पेस असू शकते ना. बघूयात आपण आन्सर. आणि लॉफ्ट दिसले. ठीक आहे. सो द आन्सर्स आर ए सनरूम, दॅट इज राईट. रूफ गार्डन, देन डिरेक्टली ई, दॅट इज टेरेसेस. एफ, दॅट इज मॉड्युलर डिझाईन. अँड ड्वेलिंग्स. को वर्किंग स्पेसचं काही हे नाही आहे, पण तिथे लोक रेलेव्हन्स नाही. तसं बरंच काय काय होऊ शकतं, पण ते दिसतंय का तुम्हाला प्रॉमिनंटली? जास्त स्पेस पाहिजे ना, कोवर्किंग स्पेस असते तर ते छोटे छोटे आहेत. हा, एक्झॅक्टली. कोवर्किंग स्पेस कधी म्हणणार असतं जर असा एक मोठा हॉल आहे आणि तिथे टेबल्स वगैरे लावले, असं जर काही दाखवलं असतं तर क्लिअरली कोवर्किंग स्पेस झाली. असं कुठेच दिसत नाही. तर त्यातले मोस्ट इम्पॉर्टंट हे तुम्हाला आयडेंटिफाय करायचे. हा बघा, गिव्हन इमेज इलस्ट्रेट्स. ओके. हा, हे कारण दिस वॉज नॉट आर्किटेक्चरल टाईप. हा वाला राहिला होता. इथं तुम्हाला काय काय दिसत आहे?
हो. दिस इज मत्री मंदिर हे तुम्ही लक्षात ठेवा. मत्री मंदिर इज अ मेडिटेशन हॉल इन ऑरोविल. हीच इमेज नाही तर आयडेंटिफिकेशनला येईल यावर्षी. बट्रेस दिसत आहेत तुम्हाला. बट्रेसची डेफिनेशन आठवा काय असतं. ऑर्गॅनिक हो. ओके. एन्व्हलपिंग स्ट्रक्चर. एन्व्हलप झालेलं स्ट्रक्चर असं काही दिसतंय. हा. डोम. स्पिरिच्युअल डोम नाहीये ना. डोम वाटतंय डोम म्हणजे पूर्ण इट कॅनॉट बी फुल. आता तो स्पियर सारखा दिसतो. एलिप्सॉइड आहे, स्फिअर नाही. स्पियर नाहीये कारण खाली तो कट केलेला आहे. स्पिरिच्युअल आहे का प्लेस. स्पिरिच्युअल आहे. मंदिर आहे. एम्बेलिशमेंट आणि सिम्बॉलिक असं काही आहे का. एम्बेलिशमेंट म्हणजे काही डेकोरेशन किंवा असं काही केलेलं आहे. सगळ्यालाच हो म्हणू नका. 4च सांगायचे. बट्रेस नाही वाटत आहे. बट्रेस ही कधी होईल ज्या वेळेला काहीतरी वॉल पाहिजे आणि त्याला सपोर्ट करते तर ती बट्रेस होईल. लेट्स सी द सी. बट्रेस त्यांनी नाहीच घेतलेली. एन्व्हलपिंग ऑर्गॅनिक पण नाही घेतलेलं. सी ने सुरुवात केलेली आहे. एन्व्हलपिंग स्ट्रक्चर. ई. ई मीन्स स्पिरिच्युअल. दॅट इज राईट. डी. डोम चुकलंय. डोम नसेल. डोमचे डेफिनेशनच वेगळी. जी. एलिप्सॉइड म्हणलंय त्यांनी. एच. एम्बेलिशमेंट अँड सिम्बॉलिक. सो तुम्ही ह्यापैकी कुठलेही 4 आन्सर्स दिली तरी यू विल गेट इट राईट इन द पेपर. हे आपण बघितलं होतं त्या दिवशी. हे झालं होतं फर्स्ट डे. So these are the papers which you need to solve 5 number of times to get mastery over it. ठीक आहे. आता आजचं तुमचं होमवर्क काय तर लोगोजची लिंक जी दिली आहे ती तुम्ही स्टडी करणार पूर्ण डिटेलमध्ये. देन ही जी 100 टर्मिनॉलॉजीजची लिंक आहे ती मी ऑलरेडी शेअर केली आहे त्याच्यामध्ये. ती पण एकदा गो थ्रू करायची पूर्ण. अँड आज आपण विल कम बॅक टू दॅट फोल्डर्स जे आपण स्टडी मटेरियलमध्ये दिले होते. त्यामधले काही आज विल गिव्ह फॉर होमवर्क इम्पॉर्टंट वन्स. तर कॉम्प्रिहेन्शनची प्रॅक्टिस करा तुम्ही आज. इंग्लिश कॉम्प्रिहेन्शन अनसीन. But that is where I have seen that there is a big problem. Comprehension. So verbal ability मध्ये there is a folder called comprehension that you need to do. आणि ordering of sentences. हा एक पार्ट करायचा. Comprehension and ordering of sentences. आणि अजून ह्याच्या व्यतिरिक्त काय प्रॅक्टिस करणार तुम्ही. From the internet or from the newspaper, try to read paragraphs which are not relevant to your profession and try to find the meaning out of it, what they mean. तुमची vocabulary वाढणं गरजेचं आहे. इंग्लिश vocabulary. मग त्यातला शब्द कळला नाही की यू सर्च द डिक्शनरी. आता प्युअर डिक्शनरी कोणी बघतच नाही. त्याच्या ऑनलाईन डिक्शनरी गुगलवाला विचारलं की गुगल बाबाला विचारलं की तो सांगतो. बाबा सांग हे काय आहे काय. ठीक आहे. सो तुम्ही त्याला विचारा गुगल बाबा आणि यू ट्राय टू इन्क्रीज युअर वोकॅब्युलरी टू सच एन एक्सटेंट की तुम्हाला कुठलाही शब्द पटकन कळलं पाहिजे. तर ह्याची आज प्रॅक्टिस करा. इंग्लिश कॉम्प्रिहेन्शन हे सगळे सॉल्व्ह करायचे. ओके ठीक आहे. आजचा तर आपला बाकी बेसिक पार्ट झाला होता भरपूर. सर ते आर्किटेक्चरल टर्म्स वाला PDF एकदा चेक करता. ओके